हा संपूर्ण कार्यक्रमाचा आस्वाद घेतल्यानंतर सोनू निगम लाईव्ह इन कॉन्सर्ट या कार्यक्रमाचा खास आपल्या रसिकांसाठी आयोजन केलेलं आहे। मी आपल्या रसिकांना व्यासपीठावरून या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत करतो। आलेल्या सर्वच सृजनांचं, या कार्यकर्त्यांचं, राणेप्रेमींचं, सर्वच महनीय व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेली आहेत। आपणाला सगळ्यांना विनंती आहे की स्टेजच्या समोर कृपया कोणालाही एंट्री नाहीये। VVIP ज्या ठिकाणी दालन ठेवलेलं आहे त्या ठिकाणी फक्त मुख्य मान्यवर VVIP VIP पासेस आहेत, त्यांनाच त्या ठिकाणी बसता येईल, आसनस्थ होता येईल। आणि तमाम जनतेसाठी आपणाला हा संपूर्ण पटांगणाचा जो अवकाश दिसतो आहे त्या ठिकाणी दूरपर्यंत गर्दी दिसणार आहे। या ठिकाणी ट्रॅफिक होणार नाही। तुमच्या 2 व्हीलर्स 4 व्हीलर्स योग्य ठिकाणी पार्क करा अशी मी आपल्याला प्रेमाची सूचना विनंती करतो। ट्रॅफिक पोलीस, आपले पोलीस बांधव या ठिकाणी आपल्या सुरक्षेसाठी आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी तैनात आहेत। त्यांच्या मार्गदर्शनाखाली 2 व्हीलर 4 व्हीलर्स योग्य ठिकाणी पार्किंग करूया। आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, कुठचीही ट्रॅफिक कोंडी होणार नाही याची कृपया दक्षता घ्या। या ठिकाणी अगदी पुढच्या 20 ते 25 मिनिटांमध्ये राणे साहेब मोठ्या ताफ्यासह या ठिकाणी मान्यवरांच्या मांदियाळीत या कार्यक्रमाच्या आपल्या सगळ्यांच्या तमाम प्रेमासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहतील। आणि या ठिकाणी आपण हा राणे साहेबांचा अमृत महोत्सवी वाढदिवस वर्षारंभ सोहळा, राणे साहेब यांचा अमृत महोत्सवी वर्षारंभ सोहळा याची सुरुवात आज या कणकवलीतून करतो आहोत। कणकवली आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवत असताना आज या ठिकाणी दस्तूरखुद्द आजच्या कार्यक्रमाचे मुकुटमणी नारायणराव राणे साहेब या ठिकाणी काही वेळातच हजर राहतील। तोपर्यंत जमलेल्या तमाम बंधू भगिनींचं, पत्रकारांचं, या ठिकाणी आलेल्या सर्वच दिग्गज व्यक्तिमत्वांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि काही वेळातच आपल्या समोर या ठिकाणी सभेचं सूत्रसंचलन घेऊन उपस्थित राहीन। तोपर्यंत धन्यवाद।
आजच आत्ताच काही वेळ आपण आपली जागा राखीव करून ठेवा. आपल्याला सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो, ज्या सूचना तुम्हाला दिल्या जातील त्या सूचनांचं पालन करा कृपया, कारण आपण सगळेजण कणकवलीचे रहिवासी आहोत, सिंधुदुर्गचे राणेंचे या ठिकाणी आपण राणेंचे शिलेदार आहोत. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही दिलेल्या सूचनांचं पालन करा. कार्यकर्त्यांना विनंती आहे की वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले या ठिकाणी कार्यकर्ते आहेत ते अजूनही बाहेर आहेत. या ठिकाणी बरोबर 15 ते 20 मिनिटामध्ये माननीय नारायणराव राणे साहेब आणि सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी शुभ आगमन होईल. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की मागे जी गर्दी उभी आहे ती कृपया लवकरात लवकर बसून घ्या. आपल्याला सगळ्यांना प्रेमाची सूचना आहे, कारण भव्य दिव्य रोषणाई आणि साहेबांचा अमृत महोत्सवी सोहळ्याचा हा अमृत महोत्सवी वर्षाचा हे पदार्पण, या पदार्पणात आपण हा सुंदर सोहळा रंगवतो आहोत. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी जनसागर लोटणार आहे, गर्दी हळूहळू वाढते आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर बसा. या ठिकाणी विनंती करतो की सर्व रसिकांसाठी आणि श्रोत्यांसाठी, श्रोजनांसाठी आपण साहेबांसाठी एक चित्रफीत बनवली आहे. त्या चित्रफीत या ठिकाणी मोठ्या स्क्रीनवर दाखवली जावी, जेणेकरून साहेबांचा हा जीवनपट आहे तो आपल्याला सगळ्यांनाच बघायला मिळेल. त्यानंतर महत्त्वाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल, जेव्हा सर्वच पदाधिकारी, मान्यवर आणि सर्वच प्रमुख पाहुणे या ठिकाणी येतील, तेव्हा आपण मुख्य सोहळ्याची सुरुवात करणार आहोत. सह्याद्रीच्या रांगांमधून उगम पावणारा एखादा झंझावात जेव्हा शांत वाटणाऱ्या समुद्राला गवसणी घालतो, तेव्हा इतिहास घडतो. हा इतिहास केवळ तारखांचा नसतो, तर तो असतो एका जिद्दीचा, एका संघर्षाचा आणि शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या एका धगधगत्या नेतृत्वाचा. एक असं नाव ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात केवळ स्थान मिळवलं नाही, तर स्वतःचं एक वेगळं पर्व निर्माण केलं. कोकणचा सुपुत्र, आक्रमक नेता, राज्याचे माजी मुख्यमंत्री, पंतप्रधान मोदीजींचे नारायण राणेजी आणि महाराष्ट्राचे राणे साहेब. 10 एप्रिल 1952 कोकणच्या मातीत जन्मलेला हा मुलगा मुंबईच्या धावपळीत लहानाचा मोठा झाला. चेंबूरमध्ये संघर्षाचे पहिले धडे गिरवले. परिस्थिती बेताचीच होती, पण स्वप्न आभाळाला भिडणारी होती. अन्यायाविरुद्ध लढण्याची उपजत वृत्ती आणि धाडस यांच्या जोरावर या तरुणाने वयाच्या विशीतच राजकारणाचे मैदान गाजवायला सुरुवात केली. मला दादा सांगा, आज आपण 75व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहात. 75कडे पदार्पण करत असताना मागील सर्व प्रवासामध्ये आपला तो प्रवास, तिथलं संघर्ष, तिथलं जीवन हे कशा पद्धतीने राहिलं, आपलं शिक्षण, या सगळ्या संबंधी आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे. 75 वर्षाचा प्रवास एका प्रश्नात उत्तरात कसं सामवेल हा प्रश्नचिन्ह आहे. काय या 74 वर्षामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात मी काम केलं. बालपण माझं, म्हणजे घरची आई, वडील, भावंड, त्यानंतर शिक्षण मी पहिलीमध्ये असतानाच वरवडे या गावामध्ये शाळेत मी शिकलो. नंतर दुसरीपासून मी मुंबईत गेलो. मुंबईमध्ये बांद्र्याला म्हणजे आमचं घर होतं, हाऊसिंग बोर्डमध्ये, वडील मिलमध्ये होते. आणि तिथे दुसरीपासून 6वीपर्यंत म्हणजे 5वी पासपर्यंत मी बांद्राला, आणि त्यानंतर वडील निवृत्त झाले, ते गावी आले आणि मला मुंबईला मामांच्याकडे, चेंबूरला आईने मामांच्याकडे ठेवलं शिक्षणासाठी. आणि तिथून मामांकडे शिकत असताना 6वी ते शेवटपर्यंत, नंतर नोकरी मला मिळाली, इन्कम टॅक्समध्ये नोकरी. त्याच्या अगोदर मी छोट्या मोठ्या 5-6 नोकऱ्या केल्या. अगदी मुंबईत 2 रुपये रोजपासून मी नोकरी केली. अनेक छोटे मोठे व्यवसाय केले आणि मग शेवटी मला इन्कम टॅक्समध्ये नोकरी मला मिळाली.
आणि इन्कम टॅक्समध्ये नोकरी मिळाल्यावर मी त्यावेळेला एक स्वतःच्या उत्पन्नातून हाऊसिंग बोर्डमध्येच घर घेतलं आणि त्यानंतर माझं स्वतःचं घर आणि मग हा प्रवास सुरू झाला. वरवडे सारख्या एका खेडेगावामध्ये जन्माला येऊन देखील मुंबई मंत्रालय, मुंबई महानगरपालिका, केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री अशा सर्वच प्रवासामध्ये त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं. या सर्व प्रवासामध्ये मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक, बेस्टचे चेअरमन, कणकवली मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार, महसूल मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, विधान परिषद सदस्य, राज्यसभा खासदार आणि विद्यमान सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून काम करत आहेत. महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये 4ही सभागृहांमध्ये त्यांचे कामकाज राहिले आहे. प्रत्येक पदावर स्वतःचं एक वेगळेपण त्यांनी सिद्ध केलं आहे. प्रत्येक कामामध्ये एक वेगळा ठसा त्यांनी निर्माण केला. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या नावाचा प्रभाव आणि भगव्या झेंड्याची साथ, नारायण राणे नावाचा हा झंझावात शिवसेनेच्या मुशीत तयार झाला. शाखा प्रमुख ते राज्याचे मुख्यमंत्री, हा प्रवास म्हणजे कोणत्याही राजकीय कार्यकर्त्यासाठी एक आदर्श वस्तुपाठ आहे. प्रशासनावर असलेली पकड, शब्दाला जागणारा नेता आणि सामान्यांच्या प्रश्नासाठी धावून जाणारा माणूस हीच त्यांची खरी ओळख ठरली. कोकणचा विकास पुरुष. राजकारण येतं आणि जातं, पण विकास कायम राहतो. नारायण राणे साहेब यांनी कोकणचं चित्र बदलून टाकलं. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाचा आणि विकासाचा मानबिंदू झाला. त्यामागे या माणसाची अहोरात्र मेहनत आहे. मग ते रस्ते असोत, इथे औद्योगिक, व्यावसायिक, शैक्षणिक सुविधा, इंजिनिअरिंग कॉलेज पासून ते मेडिकल कॉलेज, गावागावापर्यंत आरोग्य सुविधा असोत किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ, धवल क्रांतीत महत्त्वपूर्ण ठरणारी आपल्या शेतकऱ्यांसमोर आदर्श निर्माण करण्यासाठी गोवर्धन गोशाळेची निर्मिती असो, साहेबांनी कोकणच्या मातीचं पांग फेडलं. नारायणराव राणे साहेब यांचा आणि माझा परिचय जवळजवळ 35हून जास्त वर्षांचा. 90 साली मला वाटतं त्यांची माझी पहिल्यांदा भेट झाली एका साहित्यिक कार्यक्रमाच्या निमित्ताने. आणि त्यानंतर माझा मुक्काम कोकणात होता, करोळला होता. अनेक वेळा त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या. त्यांनी आमच्या अनेक उपक्रमामध्ये सामील झालेले आहेत. विशेषतः साहित्य परिषद, साहित्य, कला आणि संस्कृती यांच्याबद्दल राणेसाहेबांना खूप आस्था आणि त्या क्षेत्रामध्ये आम्ही कामे करत असल्यामुळे ते आमच्याबरोबर सतत राहायचे, प्रोत्साहन द्यायचे, आर्थिक मदतसुद्धा करायचे. आज कोकणचा विचार करताना, विशेषतः दक्षिण कोकणचा, माझ्या गावाचा विचार करताना असा तलबदार नेता मिळणं हे आमच्या कोकणच्या भाग्याची गोष्ट आहे. नारायणरावांनी आल्यानंतर जो तलबदारपणे त्यांच्यावर जो बाळासाहेबांचा एक ठसा होता, त्यांच्या कामाचा ठसा होता आणि बाळासाहेबांनी त्यांची नियुक्ती केली. त्यानंतर त्यांनी तलबदारपणे कामाला सुरुवात केली कोकणामध्ये. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिक्षण, आरोग्य, जलसंपदा या विषयाच्या 3 गोष्टीवर, विशेष तांत्रिक शिक्षण. कारण असं की कोकणातला जो बहुजन समाज होता तो शिक्षणाच्यामुळे, शिक्षण नसल्यामुळे गरीब राहिल्यामुळे त्याला कुठली वाढ होऊ शकते नाही. आणि हे नारायणरावांनी ओळखल्यामुळे पहिल्यांदा शिक्षणावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं, तांत्रिक शिक्षणावर केंद्रित केलं, डेली डेव्हलपमेंटवर लक्ष केंद्रित केलं आणि आता जलसिंचनावर सुद्धा हे लक्ष करून कोकणचा सर्वांगीण विकास कसा होईल याचं एक आदर्श नमुना म्हणून मी नारायणरावकडे पाहतो. त्यांचं कामाची पद्धत, त्यांची कामाची तडफ आणि निर्णय घेण्याची क्षमता ही एखाद्या उत्तम कसोटीच्या राज्यकर्त्याला शोभेल अशी आहे. आणि त्यांची 75 होते. मला आनंद आहे. मला वाटत नाही की ते 75 वर्षाचे आहेत असं त्यांच्याकडे पाहिल्यानंतर वाटत नाही. परंतु वय काही थांबत नाही. मी त्यांना या अमृत महोत्सवानिमित्त त्यांचा वडीलधारा भाऊ म्हणून मनापासून धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो आणि शुभेच्छा निर्माण करतो. आज वयाच्या 75व्या वर्षात पदार्पण करत असताना तोच उत्साह, तोच दरारा आणि तीच काम करण्याची ओढ कायम आहे. खासदार म्हणून काम करताना
आजही ते तितकेच तत्पर आहेत। अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करणाऱ्या या महानायकाचा हा प्रवास थक्क करणारा आहे। 75व्या वर्षामध्ये पदार्पण करताना हा शेवटचा प्रश्न आहे माझा, की आपण कोकणच्या जनतेला काय सांगाल? त्यांच्या संबंधी आपल्या भावना. मी सांगू, मी 75व्या वर्षात पदार्पण करतोय। एक तर मला माझंच आश्चर्य वाटतंय। मी 15-16 वर्षाचा असताना 50-75 गाठीन असं मला कधी वाटलं नव्हतं, पण आता काही दिवसावर मी 75 वर्षात पदार्पण करणार असं जेव्हा मला वाटतंय, तेव्हा मी मनाजवळ खरंच मी 75 वर्षात। पण त्याचबरोबर मला असं वाटतं, अनेक जण 75 गाठतात, 90 गाठतात, पण मी काहीतरी वेगळं केलं का? आणि ते केलं असंच मी म्हणेन, कारण मला जी जी पदं मिळाली मी त्या सगळ्या पदांना न्याय दिलाय। एका पदावर नारायण फेल्युअर गेला असं पद माझ्याकडे नाही, पद नाही। पण यासाठी मला माझी पत्नी, माझी मुलं, माझी भावंड, माझे मित्र आणि मग तुम्ही पत्रकार वगैरे आणि मुख्यतः इथली जनता, कोकणची जनतेनं अपार प्रेम दिलं आणि त्या प्रेमापोटी मला काम करायला प्रवृत्तही केलं। त्यामुळे मी किती जरी कोकणी माणसाची कामं केली ना, तरी त्यांचे ऋण नाही फेडू शकत, एवढे माझ्यावर त्यांनी ऋण केलेत। कारण कामं बरेच जण करतात, पण कामं करून एवढं प्रेम देणारी जनता, प्रोत्साहन देणारी जनता फक्त कोकणातच लाभू शकते, मिळू शकते, हा प्रत्यय मी पाहिलाय। म्हणून माझ्यापेक्षा किंवा माझ्या सगळ्या नातेवाईकांपेक्षा इथल्या जनतेचे उपकार माझ्यावर फार आहेत। तुमच्या सर्व पत्रकारांचे, विविध क्षेत्रातले मान्यवरांचे मी खरंच आभार मानेन, की तुमच्यामुळेच मी घडलो असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती होणार नाही। आणि म्हणून भविष्यातील राजकारणात येणाऱ्या तरुणांना, वेगवेगळ्या क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या तरुणांना तुमचं प्रोत्साहन आणि त्यांना जोश निर्माण होण्यासाठी तुमचे आशीर्वाद मिळत अशीच मी सदिच्छा व्यक्त करेन। संघर्ष हीच ज्यांची ओळख आहे आणि विकास हेच ज्यांचे ध्येय आहे, अशा या लोकनेत्याला, महाराष्ट्राच्या बुलंद आवाजाला अमृत महोत्सवी वर्षातल्या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा। एक तुफान, एक झंझावात, एक इतिहास। सह्याद्रीच्या रांगांमधून उगम पावणारा एखादा झंझावात जेव्हा शांत वाटणाऱ्या समुद्राला गवसणी घालतो, तेव्हा इतिहास घडतो। हा इतिहास केवळ तारखांचा नसतो, तर तो असतो एका जिद्दीचा, एका संघर्षाचा आणि शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या एका धगधगत्या नेतृत्वाचा। एक असं नाव ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात केवळ स्थान मिळवलं नाही, तर स्वतःचं एक वेगळं पर्व निर्माण केलं। कोकणचा सुपुत्र, आक्रमक नेता, राज्याचे माजी मुख्यमंत्री, पंतप्रधान मोदीजींचे नारायण राणेजी आणि महाराष्ट्राचे राणे साहेब। 10 एप्रिल 1952 कोकणच्या मातीत जन्मलेला हा मुलगा मुंबईच्या धावपळीत लहानाचा मोठा झाला। चेंबूरमध्ये संघर्षाचे पहिले धडे गिरवले। परिस्थिती बेताचीच होती, पण स्वप्न आभाळाला भिडणारी होती। अन्यायाविरुद्ध लढण्याची उपजत वृत्ती आणि धाडस यांच्या जोरावर या तरुणाने वयाच्या विशीतच राजकारणाचे मैदान गाजवायला सुरुवात केली। मला दादा सांगा, आज आपण 75व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहात। 75कडे पदार्पण करत असताना मागील सर्व प्रवासामध्ये आपला तो प्रवास, तिथलं संघर्ष, तिथलं जीवन हे कशा पद्धतीने राहिलं, आपलं शिक्षण, या सगळ्या संबंधी आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे।
75 वर्षाचा प्रवास एका प्रश्नात उत्तरात कसं सामवेल हा प्रश्नचिन्ह आहे. काय या 74 वर्षामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात मी काम केलं. बालपण माझं, म्हणजे घरची आई वडील भावंड, त्यानंतर शिक्षण मी पहिलीमध्ये असतानाच वरवडे या गावामध्ये शाळेत मी शिकलो. नंतर दुसरीपासून मी मुंबईत गेलो. मुंबईमध्ये बांद्र्याला म्हणजे आमचं घर होतं हाऊसिंग बोर्डमध्ये, वडील मिलमध्ये होते आणि तिथे दुसरीपासून 6वीपर्यंत म्हणजे 5वी पासपर्यंत मी बांद्राला, आणि त्यानंतर वडील निवृत्त झाले, ते गावी आले आणि मला मुंबईला मामांच्याकडे चेंबूरला आईने मामांच्याकडे ठेवलं शिक्षणासाठी. आणि तिथून मामांकडे शिकत असताना 6वी ते शेवटपर्यंत नंतर नोकरी मला मिळाली. इन्कम टॅक्समध्ये नोकरी. त्याच्या अगोदर मी छोट्या मोठ्या 5-6 नोकऱ्या केल्या. अगदी मुंबईत 2 रुपये रोजपासून मी नोकरी केली. अनेक छोटे मोठे व्यवसाय केले आणि मग शेवटी मला इन्कम टॅक्समध्ये नोकरी मला मिळाली. आणि इन्कम टॅक्समध्ये नोकरी मिळाल्यावर मी त्यावेळेला एक स्वतःच्या उत्पन्नातून हाऊसिंग बोर्डमध्ये घर घेतलं. एक सूचना आहे, पुढील 5 ते 10 आणि मिनिटांमध्ये त्यानंतर माझं मान्यवर स्वतःचं घर सर्वच आणि पाहुण्यांचं मग या ठिकाणी हा प्रवास आजच्या सुरू कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती मुकुटमणी नारायणराव राणे साहेबांसोबत या ठिकाणी आगमन होणार आहे. जे VIP पासेस ज्यांना दिलेले आहेत त्यांना विनंती आहे की स्टेजच्या डाव्या बाजूला, म्हणजे माझ्या डाव्या बाजूला आणि तुमच्या उजव्या बाजूला सुद्धा VVIP दालनामध्ये जाण्यासाठी एक रस्ता आहे. त्या ठिकाणाहून जाऊन तुम्ही VVIP ज्यांच्याकडे पास आहेत त्यांनी त्या ठिकाणी जाऊन आसनस्थ व्हावं. आणि सगळ्यांना विनंती करतो की या ठिकाणी अलोट गर्दी आहे, पण सर्वच आमचे प्रेक्षक, राणेप्रेमी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने इतरत्र फिरत आहेत. आणि मागे जी गर्दी आहे किंवा इतरत्र जी गर्दी आहे त्या गर्दीला विनंती करतो की राणे साहेबांच्या या अलोट प्रेमापोटी आणि त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षारंभाच्या या सोहळ्यानिमित्त आपण एक त्यांना उत्साहाची आणि प्रेमाची भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहात. तर कृपया आपण दिलेल्या सूचनांचं पालन करा आणि लवकरात लवकर आसनस्थ व्हा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या नावाचा प्रभाव आणि भगव्या झेंड्याची साथ, नारायण राणे नावाचा हा झंझावात शिवसेनेच्या मुशीत तयार झाला. शाखा प्रमुख ते राज्याचे मुख्यमंत्री, हा प्रवास म्हणजे कोणत्याही राजकीय कार्यकर्त्यासाठी एक आदर्श वस्तुपाठ आहे. प्रशासनावर असलेली पकड, शब्दाला जागणारा नेता आणि सामान्यांच्या प्रश्नासाठी धावून जाणारा माणूस हीच त्यांची खरी ओळख ठरली. कोकणचा विकास पुरुष. राजकारण येतं आणि जातं, पण विकास कायम राहतो. नारायण राणे साहेब यांनी कोकणचं चित्र बदलून टाकलं. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाचा आणि विकासाचा मानबिंदू झाला. त्यामागे या माणसाची अहोरात्र मेहनत आहे. मग ते रस्ते असोत, इथे औद्योगिक, व्यावसायिक, शैक्षणिक सुविधा, इंजिनिअरिंग कॉलेज पासून ते मेडिकल कॉलेज, गावागावापर्यंत आरोग्य सुविधा असोत किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ, धवल क्रांतीत महत्त्वपूर्ण ठरणारी आपल्या शेतकऱ्यांसमोर आदर्श निर्माण करण्यासाठी गोवर्धन गोशाळेची निर्मिती असो, साहेबांनी कोकणच्या मातीचं पांग फेडलं. नारायणराव राणे साहेब यांचा आणि माझा परिचय जवळजवळ 35हून जास्त वर्षांचा. 90 साली मला वाटतं त्यांची माझी पहिल्यांदा भेट झाली एका साहित्यिक कार्यक्रमाच्या निमित्ताने. आणि त्यानंतर माझा मुक्काम कोकणात होता, करोळला होता. अनेक वेळा त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या. स्टेजच्या आमच्या अनेक उपक्रमामध्ये उजव्या सामील बाजूची झालेले जी गर्दी आहे ती हळूहळू जास्त होते आहे. या ठिकाणी स्टेजच्या डाव्या बाजूला अजूनही खुर्च्या रिकाम्या आहेत. विनंती करतो की त्या समोरच्या खुर्च्या लवकरच आपल्या उपस्थितीने भरून घ्याव्यात. आणि मागे सुद्धा गर्दी उभी आहे. सगळ्यांना विनंती करतो की या सोहळ्यासाठी आपण एवढ्या लांबून आलेला आहात आणि या संपूर्ण सोहळ्याचा आस्वाद घेण्यासाठी तुम्ही उभं राहून या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ नका. तर कृपया ज्या खुर्च्या रिकाम्या आहेत, कितीतरी खुर्च्या रिकाम्या आहेत आणि त्याहीपेक्षा तुमची जास्त उपस्थिती यामध्ये होणार आहे, या संपूर्ण कार्यक्रमाला लाभणार आहे.
आनंदाने तेजालेल्या या क्षणाचं आपण सगळेजण साक्षीदार होणार आहोत. अमृत महोत्सवी वाढदिवसाचा हा वर्षारंभ आणि या वर्षामध्ये अनेक कार्यक्रम, एक वर्ष आपण कार्यक्रमांची रेलचेल, कार्यक्रमांची मांदियाळी होणार आहे आणि त्याचा आज शुभारंभ होतोय. आपले राणेसाहेब 75व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत आणि हा अमृतक्षण चाखण्यासाठी आणि अमृतक्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण तमाम नागरिक, तमाम जनता, तमाम कार्यकर्ते, राणेसाहेबांवर प्रेम करणारे आपण सगळेच बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित होत आहात. आलेल्या सगळ्यांचं आयोजकांतर्फे मी निलेश पवार आजच्या कार्यक्रमाचा सूत्रनिवेदक या नात्याने मनपूर्वक स्वागत करतो. आलेल्या पत्रकार बंधूंचं, वृत्तपत्र, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्वच प्रतिनिधींचं मनपूर्वक स्वागत. तुमचं सगळ्यांचंच स्वागत आहे, कारण तुमच्याशिवाय हा सोहळा अपूर्ण होणार आहे. तुमची उपस्थिती आमच्यासाठी अतिशय महनीय आहे, याची आम्हाला यथार्थ जाणीव आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की ज्या रिकाम्या खुर्च्या आहेत त्या ठिकाणी शिस्तीचं पालन करून आपण त्या ठिकाणी बसून घ्यावं. समोरच्या खुर्च्या आहेत स्टेजच्या उजव्या बाजूच्या, त्या हळूहळू भरत आहेत. डाव्या बाजूच्या खुर्च्या अजूनही रिकाम्या दिसत आहेत. तरी मागे गर्दी आहे, त्यांना विनंती करतो की पुढून खुर्च्या आहेत त्या भरत भरत आपण मागेपर्यंत जाऊया आणि जे रसिक आणि जे प्रेक्षक उशिरा येतील ते मात्र उभे राहतील. ज्यांनी आता सीट रिझर्व्ह करून ठेवलेली आहे त्यांना या ठिकाणी कोणतीही निराशा येणार नाही, कारण हा संपूर्ण 1.5 ते 2 तासाचा कार्यक्रम सभेचा होईल. वर्षारंभ पूर्तीमध्ये आपण राणेसाहेबांचा सन्मान करणार आहोत. आलेले आपले सगळेच आदरातिथ्य करणार आहोत. आलेल्या अतिथींचं या ठिकाणी सन्मान करणार आहोत आणि तदनंतर सोनू निगम लाईव्ह इन कॉन्सर्ट हा बहारदार कार्यक्रम, खास रसिकांची पर्वणी घेऊन तुमच्या रसिकत्वाची पावती देणारा आणि उदंड प्रतिसादामध्ये या कार्यक्रमाचा जल्लोष आहे, या कार्यक्रमाचा थरार आहे, तो सुद्धा आपण अनुभवणार आहोत. या दरम्यान मी तुम्हाला आयोजकांच्या वतीने ज्या सूचना देतो आहे त्या सूचनांचं कृपया पालन करा. बाहेर गाड्या लावून कृपया चुकीच्या ठिकाणी कुणीही गाड्या लावून आतमध्ये येऊ नका. ट्रॅफिक पोलीस आपल्या सेवेसाठी आहेत. आपले पोलीस बांधव त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने, पोलीस बांधवांनी आणि ट्रॅफिक पोलिसांनी ज्या ज्या सूचनांचं आणि नियमांचं पालन करण्यासाठी आपणाला ज्या ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनांचं आपण कृपया सगळेजण पालन कराल, कारण आपण सगळे सुज्ञ नागरिक आहात, सजग नागरिक आहात. राणेसाहेबांनी या कोकणला शिस्त शिकवली, संस्कृती शिकवली, संस्कार दिले आणि तुमचं अलोट प्रेम बघून या ठिकाणी ते जेव्हा येतील तेव्हा ते खरंच भारावून जातील. तर तुमच्या शिस्तीचं आणि एकूणच आपल्या कणकवलीचा, सिंधुदुर्गाचा सन्मान राखणारं वर्तन करावं. या ठिकाणी सूचना प्राप्त झालेली आहे की नारायणराव राणे साहेब तसंच त्यांच्या समवेत मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, नितीनजी गडकरी साहेब, नीलमताई राणे, माननीय रवींद्रजी चव्हाण, राधाकृष्ण विखेजी पाटील, सुनीलजी तटकरे, उदयजी सामंत, आशिषजी शेलार, दीपकजी केसरकर, प्रवीणजी दरेकर, प्रसादजी लाड, किरणजी सामंत, प्रमोदजी कामत हे सर्व मान्यवर या ठिकाणी अगदी पुढच्या 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी आसनस्थ होतील. त्यांचं आगमन होईल. या ठिकाणी त्यांचं शुभ आगमन होईल आणि त्यांचं शुभ आगमन झाल्यानंतर ढोल ताशांच्या गजरामध्ये, या विद्युत रोषणाईमध्ये, तुमच्या टाळ्यांच्या उत्साहामध्ये आणि तेजाळलेल्या मनाने आपण सगळेजण त्यांचं स्वागत करणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये येण्याची सूचना प्राप्त झालेली आहे. मी तुम्हाला विनंती करतो की अजूनही तुम्ही सगळेजण उभे आहात. कृपया मुख्य प्रवेशद्वारापाशी कुणीही गर्दी करू नका, कारण त्या ठिकाणी ताफा येणार आहे आणि राणेसाहेब आणि त्यांच्या समवेत बरेच कार्यकर्ते, बरेच मान्यवर त्या ठिकाणी गर्दी होणार आहे. तर कृपया तुमचीही गर्दी तिथे होऊ नये. तुम्ही एका बाजूला बसून या संपूर्ण सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी ज्या रिकाम्या खुर्च्या आहेत त्या रिकाम्या खुर्च्यांवर बसा. आलेल्या सूचनेनुसार पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी मान्यवर, पाहुणे आणि आपले आजच्या कार्यक्रमाचे मुकुटमणी नारायणराव राणे साहेब आपल्या सगळ्याच पदाधिकारी आणि मान्यवरांसह या ठिकाणी त्यांचं आगमन होतं आहे, त्यांचं शुभ आगमन होतं आहे. आपल्याला विनंती आहे की कृपया त्या ठिकाणी गर्दी करू नका, कारण अगदी पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये बंगल्यावरून निघाल्याची सूचना आम्हाला प्राप्त झालेली आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कृपया मुख्य प्रवेशद्वारापाशी गर्दी करू नका. रिकाम्या खुर्च्या आहेत त्या ठिकाणी बसून घ्या.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचं आगमन होतंय, ज्याची आपण उत्कटतेने वाट बघत होतो, ज्यांची आपण प्रतीक्षा करत होतो, तो प्रतीक्षेचा क्षण आता येऊन ठेपलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उत्साहाच्या वातावरणात, आनंदानं तेजालेल्या या चैतन्याच्या वातावरणामध्ये या सुंदर संध्याकाळी अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या वर्षारंभाप्रती या सोहळ्याचा आस्वाद घेण्यासाठी आणि या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे मुकुटमणी नारायणराव राणे साहेब हे माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नितीनजी गडकरी साहेब केंद्रीय मंत्री, माननीय नारायणराव राणे साहेब, तसंच सौ नीलमताई राणे, माननीय रवींद्रजी चव्हाण प्रदेशाध्यक्ष भाजपा, माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय नामदार उदयजी सामंत कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार आशिषजी शेलार कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार दीपकभाई केसरकर विधानसभा सदस्य, माननीय प्रवीणजी दरेकर विधान परिषद सदस्य, माननीय आमदार प्रसादजी लाड विधान परिषद सदस्य, किरणजी सामंत उर्फ भैयाजी सामंत विधानसभा सदस्य आणि त्यांच्या समवेत प्रमोदजी कामत जिल्हा परिषद अध्यक्ष, अतुलजी काळसेकर, अजितजी गोगटे, दत्ताजी सामंत, प्रमोदजी जठार, मनीषजी दळवी, दादा साहिल या सर्वच मान्यवरांचं आगमन होतंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपला बुलंद नेतृत्वाचा आवाज देवेंद्रजी फडणवीस, माननीय नितीनजी गडकरी साहेब केंद्रीय मंत्री यांच्या समवेत नारायणराव राणे साहेब यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या जल्लोषामध्ये आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आपल्या उत्साहाच्या वातावरणामध्ये स्वागत होतंय. या कोकणच्या लालभूमीमध्ये नारायणराव राणे साहेबांच्या या 75व्या वाढदिवसाच्या वर्षारंभप्रती आलेल्या मान्यवर पाहुण्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये, ढोल ताशांच्या जल्लोषामध्ये कोकणच्या संस्कृतीचं पान दाखवणारं हे स्वागत करताना आणि ढोल ताशांचा गजर करताना आमचं मन आनंदानं तेजाळलेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय नितीनजी गडकरी साहेब केंद्रीय मंत्री, माननीय आजच्या कार्यक्रमाचे मुकुटमणी नारायणराव राणे साहेब, माननीय सौ नीलमताई राणे, माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष भाजपा, माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय सुनीलजी तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय नामदार उदयजी सामंत कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार आशिषजी शेलार कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार दीपकभाई केसरकर विधानसभा सदस्य, माननीय आमदार प्रवीणभाई दरेकर विधान परिषद सदस्य, माननीय आमदार प्रसादजी लाड विधान परिषद सदस्य, माननीय आमदार किरणजी उर्फ भैयाजी सामंत विधानसभा सदस्य, माननीय श्री प्रमोदजी कामत तसंच अतुलजी काळसेकर भाजपा महाराष्ट्र उपाध्यक्ष, दत्ताजी सामंत जिल्हा प्रमुख, माननीय प्रभाकरजी सावंत जिल्हाध्यक्ष भाजपा, अजितदादा गोगटे माजी आमदार, माननीय प्रमोदजी जठार साहेब, माननीय मनीषजी दळवी जिल्हा बँकचे अध्यक्ष, माननीय दादा साईल जिल्हा परिषद उपाध्यक्ष, माननीय शैलेंद्रजी दळवी, माननीय अभितजी नाईक, सतीशजी सावंत माजी जिल्हा बँक अध्यक्ष, संजयजी आंग्रे उपनेता शिवसेना, माननीय संजूजी परब, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, श्वेता कोरगावकर महिला अध्यक्ष भाजपा, दीपलक्ष्मी पडते महिला प्रमुख शिवसेना या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण एकदा टाळ्यांचा जोरदार गजर देऊया आणि या सर्व मान्यवरांचं शब्दसुमनांनी आपल्या टाळ्यांच्या गजरांनी ढोल ताशांच्या जोरात या रोषणाईमध्ये स्वागत करूया. राणे साहेबांचा वाढदिवस हा अमृत क्षणाचा साक्षीदार होणार आहे आणि या अमृत क्षणाचे गोळी चाकण्यासाठी सगळेजण उपस्थित आहोत. अर्थात आमच्या कोकणची परंपरा ही स्वागताची परंपरा आहे, त्यामुळे मी वेळ न दवडता या ठिकाणी स्वागताची ही मालिका सुरू करतो आणि स्वागत मूर्ती म्हणून आजच्या या कार्यक्रमाचे आपल्या महाराष्ट्र राज्याचं बुलंद नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती माननीय नितेशजी राणे साहेब यांना करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व, महाराष्ट्राचा बुलंद आवाज आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करावं. कणकवलीच्या या लाल भूमीमध्ये, सिंधुदुर्गच्या या सांस्कृतिक भूमीमध्ये देवेंद्रजी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. मुंबईचं काल आणि उद्याचं दूरदृष्टीचा वेध घेणारं, आपल्या डोळ्यातून भविष्यातील मुंबई घडवणारं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब, दृढ इच्छाशक्ती आणि विकासाच्या स्पष्ट दृष्टिकोनातून महाराष्ट्राला नवी दिशा देणारं एक सक्षम नेतृत्व. यानंतर मी नितीनजी गडकरी साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती आमदार निलेश राणे साहेबांना करणार आहे.
विनंती माननीय प्रभाकरजी सावंत यांना करणार आहे की आपल्या शुभ हस्ते नारायणराव राणे साहेबांचं आपण दिमाखात स्वागत करावं। या ठिकाणी ढोल ताशांचा टाळांचा गजर होतो आहे आणि आपल्या उत्साहाच्या या स्वागत करूया। माननीय श्वेताजी कोरगावकर महिला भाजपा अध्यक्ष यांना विनंती आहे नीलमताई सौ नीलमताई राणे यांचं आपल्या शुभ हस्ते स्वागत करावं। नीलमताई महिलांमधलं एक सक्षम नेतृत्व आणि तेवढंच एक ममत्व असणारं सुंदर व्यक्तिमत्व या ठिकाणी स्वागत होत आहे नीलमताईंचं। हार्दिक हार्दिक स्वागत। यानंतर माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष भाजपा, मी निलेश राणे साहेबांना विनंती करतो, डॉक्टर निलेश राणे साहेबांना रवींद्रजी चव्हाण साहेबांचं आपल्या शुभ हस्ते स्वागत करावं। रवींद्रजी चव्हाण साहेब संघटन कौशल्याने कार्यकर्त्यांना जोडणारे आणि पक्षाला बळकटी देणारं एक अभ्यासू नेतृत्व, जमिनीवर काम करत जनतेशी नाळ जुळवणारे प्रामाणिक आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्व या ठिकाणी स्वागत होत आहे रवींद्रजी चव्हाण साहेबांचं। यानंतर माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य हे उपस्थित आहेत। मी नितेशजी राणे साहेबांना विनंती करतो, नितेशजी आपल्या शुभ हस्ते राधाकृष्ण विखेजी पाटील कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य यांचं आपल्या शुभ हस्ते हार्दिक स्वागत करावं। अनुभव, संयम आणि प्रशासनाची सखोल जाण असलेले राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक भक्कम स्तंभ आहेत। शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाला न्याय देणारे, लोकहिताला प्रथम प्राधान्य देणारे नेतृत्व या ठिकाणी माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित आहेत। आमच्या या कणकवली भूमीमध्ये हार्दिक स्वागत। यानंतर सुनीलजी तटकरे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, मी नितेशजी राणे साहेबांना पुनश्च विनंती करतो की आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुनीलजी तटकरे साहेब यांचं देखील हार्दिक स्वागत करावं। राजकारणात समतोल राखत संघटनाला दिशा देणारे राष्ट्रवादीचं प्रभावी नेतृत्व सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत। सुनीलजी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत। नितेश साहेब या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते स्वागत करतायत। यानंतर एक तरुण व्यक्तिमत्व माननीय उदयजी सामंत साहेब कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, मी दत्ताजी सामंत यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते उदयजी सामंत साहेब यांचं हार्दिक स्वागत करावं। उदयजी सामंत शिक्षण आणि विकासाच्या क्षेत्रात ठसा उमटवणारं एक निर्णयक्षम नेतृत्व, तरुणाईला दिशा देत प्रगतीचा नवा अध्याय लिहिणारं एक ऊर्जावान व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहेत। उदयजी सामंत आणि दत्ताजी सामंत यांचं हे त्यांचं हार्दिक स्वागत करत आहेत। मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हे व्यासपीठ सजून गेलेलं आहे। यानंतर माननीय आशिष शेलार कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, मी डॉक्टर निलेश राणे साहेबांना विनंती करणार आहे की आपल्या शुभ हस्ते माननीय आशिष शेलार यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करावं। टाळ्यांचा गजर होऊ दे या सर्व मान्यवरांसाठी। माननीय आशिष शेलार वक्तृत्व आणि संघटन कौशल्य याचा सुरेख संगम असणारे, ठाम भूमिका आणि अभ्यासपूर्ण मांडणीने आपल्याला नेहमीच प्रभावित करणारं नेतृत्व आशिषजी शेलार, आपलं हार्दिक स्वागत। यानंतर दीपक भाई केसरकर विधानसभा सदस्य, मी डॉक्टर निलेश राणे साहेबांना विनंती करणार आहे की आपण दीपक भाईंचं देखील हार्दिक स्वागत करावं। सिंधुदुर्गच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न करणारे आणि जनतेच्या प्रश्नांशी बांधिलकी जपणारे दीपक भाई या ठिकाणी उपस्थित आहेत। दीपक भाई आपलं हार्दिक हार्दिक स्वागत। मी डॉक्टर निलेश राणे साहेबांना विनंती करतो की त्यांनी हार्दिक स्वागत करावं। हार्दिक हार्दिक स्वागत साहेब। यानंतर आमदार प्रवीण दरेकर साहेब विधान परिषद सदस्य, निलेश राणे साहेबच या ठिकाणी त्यांचं स्वागत करतील। पुढील सर्व स्वागत आहेत ते निलेश राणे साहेब करतील। विनंती आहे राणे साहेब निलेश साहेबांना। माननीय प्रवीणजी दरेकर विधान परिषद सदस्य, त्यानंतर माननीय आमदार प्रसादजी लाड विधान परिषद सदस्य। निलेशजी राणे तुम्हाला विनंती आहे की आपण या मान्यवरांचा सन्मान करावा। माननीय आमदार किरणजी सामंत साहेब हे देखील उपस्थित आहेत। माफ करा, किरणजी सामंत या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाही आहेत। आणि तदनंतर प्रमोदजी कामत जिल्हा परिषद अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत। प्रभाकर सावंतांना विनंती करणार आहे। प्रसाद लाड साहेबांचं या ठिकाणी स्वागत होते। विधान परिषद सदस्य माननीय आमदार प्रसादजी लाड, तरुणाईचा आवाज बनून विकासाच्या दिशेने वाटचाल करणारे आमदार प्रसाद लाड, नवीन विचार आणि कृतीतून समाजात सकारात्मक बदल घडवणारे नेतृत्व प्रसादजी लाड। यानंतर प्रमोदजी कामत जिल्हा परिषद अध्यक्ष सिंधुदुर्ग, प्रभाकर सावंत यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रमोदजी कामत यांचं हार्दिक स्वागत करावं। हार्दिक हार्दिक स्वागत। प्रमोदजी कामत जिल्हा परिषद स्तरावर विकासाची नवी दिशा देणारं आणि लोकहितासाठी तत्पर असणारे प्रमोदजी कामत ग्रामीण भागाच्या प्रगतीसाठी
एक सुंदर नेतृत्व झगडतं आहे. या ठिकाणी नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. हार्दिक स्वागत. यानंतर शब्दसुमन आणि पुढच्या मान्यवरांचं मी स्वागत करतो. हे सर्वच महनीय व्यक्तिमत्व आमच्यासाठी महनीय आहेत. नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब, त्यानंतर अतुल काळसेकर साहेब, भाजपा महाराष्ट्र उपाध्यक्ष, दत्ताजी सामंत जिल्हा प्रमुख, प्रभाकर सावंत जिल्हाध्यक्ष भाजपा, माननीय अजितदादा गोगटे माजी आमदार, माननीय प्रमोदजी जठार साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय मनीष दळवी जिल्हा बँक अध्यक्ष, माननीय दादा साहिल जिल्हा परिषद उपाध्यक्ष, माननीय शैलेंद्र दळवी संघटन मंत्री, माननीय अभितजी नाईक जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय सतीशजी सावंत माजी जिल्हा बँक अध्यक्ष, माननीय संजयजी आंग्रे उपनेता शिवसेना, माननीय संजूजी परब जिल्हा प्रमुख शिवसेना, डॉक्टर मिलिंदजी कुलकर्णी उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. माननीय श्वेताजी कोरगावकर महिला अध्यक्ष भाजपा आणि दीपलक्ष्मी पडते महिला प्रमुख शिवसेना. अनावधानाने जर कोणाचं नाव राहून गेलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि तमाम आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये पुनश्च एकदा व्यासपीठाचं मी या ठिकाणी आपल्या कणकवली भूमीमध्ये, या सिंधुदुर्गच्या भूमीमध्ये, संस्कारशील भूमीमध्ये स्वागत करतो. कार्यक्रमामध्ये पुढे सरकत असताना आमचं सगळ्यांचंच मन आनंदानं तेजाळलेलं आहे आणि या संपूर्ण अमृत महोत्सवी वर्षारंभानिमित्त या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्यासमोर सादर करण्यासाठी डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्यासमोर सादर करावं. आदरणीय राणेसाहेबांच्या 74व्या वाढदिवसानिमित्त हा या कोकणच्या सणांमध्ये आज व्यासपीठावरती उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, ज्यांच्या बाबतीत एकच म्हणता येईल की ज्यांना एखादा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर हे निर्विवाद असतं आणि त्यांनी प्रश्न विचारला तर समोरचा निरुत्तर होऊन जातो. असा इतका व्यासंगी अभ्यास असणारे आणि आपला वेगळा छाप आणि ठसा उमटवणारे आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय नितीनजी गडकरी की ज्यांचा राणेसाहेबांच्या बरोबरचा स्नेह आणि आदर आम्ही इतकी वर्ष पाहतो आहोत, पक्षातीत आदर असणारं व्यक्तिमत्व असे नितीनजी गडकरी साहेब. त्याचप्रमाणे या व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय राधाकृष्ण विखेजी पाटील, ज्यांच्याशिवाय हा सोहळा पूर्ण अशा आमच्या नीलम वहिनी. त्याचप्रमाणे या व्यासपीठावरती उपस्थित रवींद्रजी चव्हाण, सर्व मंत्रीगण, नावं घेण्यात वेळ घालवत नाही कारण इतकी मांदियाळी आहे. त्यामुळे या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. राणेसाहेब वय वर्षे 74, वयाच्या अवघ्या 14व्या वर्षापासून चालू केलेला प्रवास. वरोडे नावाचं छोटंसं कणकवली जवळचं एक गाव, तिथे फळसेवाडी, त्या वाडीमध्ये जन्म आणि त्यानंतर एका गिरणी कामगाराचा मुलगा मुंबईत जाऊन शून्यातून जे विश्व निर्माण करतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय राणेसाहेब. काय नाही केलं, 2 रुपयाची नोकरी, मुंबईमध्ये मामाच्या गच्चीवरती असताना अक्षरशः ती सतरंजी पलटून पाऊस पडत असताना घेतलेला आसरा आणि काढलेलं आयुष्य, नाईट कॉलेज करता करता केले व्यवसाय, काय काय केलं नाही हे सगळं त्यांनी केलं. आणि आज राणे जे दिसत आहेत ना ते असेच नाही झाले. नारायण राणे आम्हाला अत्यंत प्रिय आहेत. त्याचं कारण झगडत आयुष्यभर झगडत असते नारायण राणे या नावाला पोचलेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, कारण त्यांचा आज वाढदिवस आहे. आणि हे आयुष्य जेव्हा सुरुवात होते त्यावेळी हे शून्यातून विश्व तयार करत असताना आज देवेंद्रजी सांगायला अभिमान वाटतो की अवघ्या 6 दिवसापूर्वी आमच्या कॉलेजमधनं 150 डॉक्टर्स आम्ही महाराष्ट्राला दिले. MBBS डॉक्टर्स होऊन 150 डॉक्टर्स आज महाराष्ट्रामध्ये बाहेर पडले, ते या राणेसाहेबांच्यामुळं. या कोकणची अस्मिता म्हणजे राणेसाहेब, या कोकणचा अभिमान म्हणजे राणेसाहेब आणि या कोकणचा बुलंद आवाज महाराष्ट्राच्या पटलावरती उमटवणारे आमचे राणेसाहेब. आणि म्हणून राणेसाहेब आम्हाला का प्रिय आहेत त्याची 4-5 कारणं आहेत. क्रमांक 1, या माणसाने ज्या शून्यातून सुरुवात केली, प्रत्येक कोकणी माणसाला असा आदर्श त्यांनी घालून दिला की सुतो वा सुतपुत्रो वा योवा कोवा भवाम्यहम दैवायत्तम कुले जन्मम ममायत्तम तू पौरुषम. घरची परिस्थिती कशी असू दे त्या परिस्थितीवरती मात करेन, जिद्दीनं काम करेन, परिश्रम करेन आणि एक विश्व निर्माण करेन, हा आदर्श आमच्या कोकणासाठी घालून दिला तो राणेसाहेबांनी. दुसरं म्हणजे राणेसाहेबांचा शब्द. राणेसाहेब जेव्हा हो म्हणतात तेव्हा तो होच असतो आणि त्याच्यामध्ये कोणताही फरक होत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या अशा मोजक्या राजकारण्यांमध्ये राणेसाहेब आहेत की ज्यांच्या शब्दाला एकदा शब्द मिळाला की तो परत मागे फिरणं नाही. संसदीय कामकाजामध्ये राणेसाहेबांचा असा एकही प्रसंग नाही ज्या कामकाजावरून त्यांचं असंसदीय शब्द वापरल्यामुळं शब्द मागं घ्यावा लागला, असं एकही उदाहरण नाही. विधानसभेमध्ये जी कामगिरी केली आहे, सगळी पदं भूषवली हो. म्हणजे जी हाऊसेस आहेत, मुंबईतल्या महानगरपालिकेपासून ते देशाच्या सर्वोच्च संसदेपर्यंत महाराष्ट्रामध्ये अवघी 6 माणसं आहेत, ज्या 6 माणसांनी सगळीच्या सगळी सभागृह गाजवली. त्यातले एक आमचे राणेसाहेब आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
आणि म्हणून अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, त्यांचा आज वाढदिवस, आणि तो वाढदिवस आम्ही देवेंद्रजी 3 पद्धतीनं नितीनजी आम्ही वेगळा साजरा करतो आहोत. क्रमांक 1, आम्ही यावेळी असं जाहीर केलं की यावेळी पुष्पगुच्छ नाही, राणेसाहेबांना आवडणारं वाचन, पुस्तकं यांची भेट आम्ही सगळ्यांना दिली आहे. आणि म्हणून आज सगळ्या समोरच्या लोकांनी सुद्धा बाहेर आम्ही एक स्टॉल केला आहे. त्या स्टॉलवरती पुस्तक दिलं जात आहे आणि ती सगळी पुस्तकं गोळा करून साधारणपणे 5,000 पुस्तकं आम्ही ग्रंथालयांना देणार आहोत. हा एक यज्ञ यावेळी ज्ञानयज्ञ आम्ही मांडलेला आहे. हे राणेसाहेबांच्या वाढदिवसाचं आजचं वैशिष्ट्य आहे. दुसरं असं की या वर्षारंभ सोहळा सुरुवात होतोय. 74 वर्ष संपतंय, 75 वर्ष लागतंय. आणि ते लागत असताना या एका वर्षामध्ये दर 10 तारखेला आम्ही एक ना एक कार्यक्रम करणार. त्यासाठी आमची स्वागत समिती तयार झाली आहे. आदरणीय विनोदजी तावडे यांच्या अध्यक्षतेखाली तेव्हा ज्यांना आम्ही फोन केला की सर असं तुम्ही कोकणचे पुत्र आहात, या स्वागत समितीचं अध्यक्षस्थान एका सेकंदात त्यांनी होकार दिला आहे. आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार होते आणि ती कमिटी वर्षभर पूर्णपणे सामाजिक उपक्रम राबवणार. राणेसाहेबांच्या आयुष्यामध्ये मला असं दिसतं की कायम त्यांनी कष्ट घेतलेले आहेत ज्ञानासाठी. त्यांनी जेव्हा एकदा बोलताना सांगितलेलं मला आठवतं, मी 360 डिग्री स्वतःमध्ये फरक केला आहे. जे काही व्हायचं आहे आपल्याला ते होत असताना मुंबईच्या सभागृहामध्ये गेल्यानंतर जेव्हा मी फोटो बघितले किंवा तिथले बुलंद फोटो बघून माझ्या असं लक्षात आलं की या सभागृहाची शान वाढवायची असेल तर मला स्वतःमध्ये 360 डिग्री फरक केला पाहिजे. आणि तो राणेसाहेबांनी घडवून आणला. असंच कोणी नारायण राणे नाही होत. आज त्यांची विधानसभेतली भाषणं असतील, विधान परिषदेतली भाषणं असतील, बजेटवरची भाषणं असतील, मला असं वाटतं की त्या लायब्ररीचा सगळ्यात सर्वोत्तम उपयोग जर कोणी केला असेल तर तो राणेसाहेबांनी केलेला आहे. तिथले वाघमारे त्याचे साक्षीदार आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे की त्या विधानसभेमध्ये जो एक मापदंड त्यांनी तयार केला, जो एक स्टँडर्ड त्यांनी घालून दिलं, त्या स्टँडर्डला निश्चितपणे एक विरोधी पक्षनेता म्हणून, एक मुख्यमंत्री म्हणून, जलद गतीनं निर्णय घेणारा एक मुख्यमंत्री म्हणून, कोणतीही फाईल कधी पेंडिंग नाही अशा प्रकारचा जलद स्वभाव, जलद प्रकारची निर्णय प्रक्रिया, पारदर्शी स्वभाव, पोटात एक आणि ओठात एक असला प्रकार नाही. जे काही पोटात आहे ते ओठात, जे ओठात आहे तेच पोटात. आणि म्हणून अशा प्रकारचा पारदर्शी आणि आरस्पानी स्वभाव असणारा आमचा नेता आमच्या सगळ्यांना आम्हाला घरचा वाटतो, आमच्या घरचा माणूस वाटतो. आमचे ते दादा असा आमचा लोक कोकणी माणूस त्यांना म्हणतो. याचं कारण असं आहे, या कोकणची ओळख ही त्यांनी निर्माण केली. आणि म्हणून या कोकणचा बुलंद आवाज केवळ कोकण पुरता नाही तर ते महाराष्ट्राचे नेते ठरले. त्याचे कारण की महाराष्ट्राच्या पातळीवरती त्यांनी जे जे निर्णय घेतले ते सगळे निर्णय त्या काळामध्ये 1999 साली गडकरी साहेब साक्षीदार आहेत. मला नेहमी असं आठवतं की गडकरी साहेब कोणत्याही पक्षात असले तरी राणेसाहेबांच्या वाढदिवस कधी ते चुकवत नाहीत. आणि म्हणून त्या वाढदिवसाला त्यांनी एकदा सांगितलं होतं की मुंडे आणि राणे हे 2 माझे नेते आहेत. इतका अभिमानानं आणि मोकळेपणाने सांगणारे स्पष्ट वक्ते आमचे गडकरी साहेब आजच्या कार्यक्रमाला आहेत. याचा आम्हाला अतिशय मनापासून आनंद आहे. आणि म्हणून देवेंद्रजी साहेब, तुम्ही त्याचप्रमाणे आदरणीय नितीनजी गडकरी आणि सगळे मान्यवर जे आलेत नाही इथे, सुनीलजी तटकरे असतील, बाकीची सगळी मंडळी असतील, दरेकर साहेब असतील, या सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. पण या सगळ्यांचं जे राणेसाहेबांवरती प्रेम आहे ना, आम्ही जेव्हा पाठीमागं बघतो तेव्हा पाठीमागं माणूस एखाद्याच्या कसा बोलतो ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि राणेसाहेबांच्या बाबतीत त्यांचा शत्रूसुद्धा पाठीमागे बोलताना बोलतो, माणूस हृदयाचा निर्मळ, मनानं स्वच्छ आणि अतिशय स्पष्ट वक्ता, अशा प्रकारची एक प्रतिमा त्यांची आहे. या कोकणचा विकास होत असताना आज तुम्ही गोवर्धन गोशाळा बघा, महिला भवन बघा, आज मेडिकल कॉलेज बघा, ह्या सगळ्या प्रक्रियेतून राणेसाहेबांनी कोकणचं जे 35,000चं दरडोई उत्पन्न होतं ते दरडोई उत्पन्न आज आमचं 2.5 लाखापर्यंत जाऊन पोचलं. आणि त्यांचं स्वप्न आहे की हे उत्पन्न साधारणपणे 3.5 ते 4 लाखापर्यंत नेऊन ठेवायचा. या प्रकारचं स्वप्न पाहणारा आमचा नेता आहे. आमचा नेता कसा आहे? आमचा नेता, आम्हाला स्वतःला प्रत्येकाला असं वाटतं की राणेसाहेबांचं एक हास्य आमच्याकडे पाहून असेल, आम्हाला असं वाटतं की तो आशीर्वाद आहे. राणेसाहेबांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की राणेसाहेबांची एक झलक, राणेसाहेबांची एक पाठीवरची थाप हे सगळ्यात त्यांच्यासाठी महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आज हे जेव्हा जिल्हा परिषद अध्यक्ष बनतात, काही नगरसेवक बनतात, राणेसाहेब त्यांना बोलवतात. काय काम केलं पाहिजे, काय वाचलं पाहिजे. या माणसांनी विरोधी पक्षनेतेपदी असताना रात्री 3-3 वाजेपर्यंत 300 पानं वाचल्याशिवाय झोपायचं नाही, अशा प्रकारचा निर्धार केलेला आणि वाचनावरती प्रेम असलेला आमचा नेता आहे. आणि म्हणून त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची लोक आहेत, सगळ्या प्रकारची लोक. मग ते बुद्धिजीवी असतील त्यांचं प्रेम आहे, सामान्य कार्यकर्ता असेल त्याचं प्रेम आहे. आमचे दादा ते त्याला कधी भेटले पण नसतील पण त्यांच्यावरती त्यांचं प्रेम आहे. हे अखंड प्रेम लाभलेली माणसं आता कमी आहेत. देवेंद्रजी, तुमच्या जसं तुम्हाला जे लोकनेते आहात, नितीनजी तुम्हाला जसं कुठेही गेलेत तरी लोक लोकनेता म्हणून ओळखतात. मला अभिमान आहे की आमच्या कोकणचा एक लोकनेता आहे आदरणीय नारायणराव राणेसाहेब. आणि म्हणून या प्रास्ताविकामध्ये मी एवढंच सांगू इच्छितो की आम्ही या माणसावरती जीवापाड प्रेम करतो. भले राणेसाहेब काही बोलले, आम्हाला कधीच काय वाटत नाही. त्याचं कारण असं की घरचा वडीलधारा माणूस काही बोलला ना तर तो तुम्ही सुधारण्यासाठी असतो.
50 सूचना ते करत असतात की या पद्धतीची मराठी भाषेचा एवढा सन्मान मला असं वाटत नाही. ती प्रत्येक गोष्ट ते मला कधीही मी जेव्हा उल्लेख करतो माझी बायको, ते म्हणतात नाही कुलकर्णी, माझी पत्नी शब्द आला पाहिजे, बायको शब्द नाही. कसला शब्द वापरताय? डॉक्टर आहात तुम्ही, कशी भाषा वापरता तुम्ही? बायका नाही, महिला. या मराठी भाषेचा सन्मान आणि एकूणच स्त्री जातीचा सन्मान कसा राखायचा हे आम्ही राणेसाहेबांकडून शिकलेलो आहोत. आणि म्हणून जगावं कसं, कशा पद्धतीनं रुबाबदार जगावं हे सगळं आम्ही त्यांच्याकडून शिकलोय. राणेसाहेब, तुम्हाला सगळ्यांच्या वतीनं परत एकदा शुभेच्छा देतो. या वाढदिवसाच्या निमित्तानं शब्द देतो की पुस्तकं जी आम्ही जमा केलीत त्या पुस्तकांचा 100% उपयोग या समाजातल्या तरुण मुलांसाठी होईल, ग्रंथालयामध्ये ती जातील. 1 वर्ष पूर्णपणे हे कार्यक्रम चालू राहील. आणि या स्वागत समितीच्या निमित्तानं या आश्वासन आणि एक अभिवचन आपल्याला देतो की या 1 वर्षामध्ये राणेसाहेबांची किमान एक थाप आमच्या पाठीवरती सगळ्यांच्या पडेल, एवढी मी शब्द देऊन माझं प्रास्ताविक आटोपत घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो, धन्यवाद आदरणीय डॉक्टर मिलिंदजी कुलकर्णी. आनंदानं तेजाळलेलं मनोगत या ठिकाणी सादर करताना किती विशेषणांचा वस्तुनिष्ठ वापर केला. कारण राणेसाहेब हे आमच्यासाठी फक्त एक नाव नाही, तर तो एक संघर्ष आणि जिद्द आणि लोकांसाठी झटणाऱ्या मनाचा आणि कर्तृत्वाचा प्रवास आहे, हे आपणाला या निमित्तानं स्पष्ट होतं. राणेसाहेबांबद्दल किती आणि काय बोलावं, पण तरीसुद्धा या सोहळ्यामध्ये बहर आणण्यासाठी मनोगताकडे आपण जाऊया. आणि पहिलं मनोगताचं पुष्प गुंफण्यासाठी मी माननीय उदयजी सामंत साहेबांना या ठिकाणी सन्मानपूर्वक आमंत्रित करतो की उदयजी आपल्या खास शैलीमध्ये या ठिकाणी आपण नारायणराव राणेसाहेबांचे मुकुटमणी राणेसाहेबांना आपल्या मधुर वाणीमध्ये आपण शुभेच्छा द्याव्यात. आजचे सत्कार मूर्ती आदरणीय आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय राणेसाहेब, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब, सन्माननीय तटकरे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, विखे पाटील साहेब, आशिष शेलार साहेब, नितेशजी राणे, निलेशजी राणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित सिंधुदुर्गवासीय बंधू आणि भगिनींनो, मी राणेसाहेबांना शुभेच्छा देत असताना माझ्या आयुष्यातला एक किस्सा जो राणेसाहेब विसरले असतील असा किस्सा या ठिकाणी मी सांगणार आहे. साहेब, मी 2004ला पहिल्यांदा विधानसभेचा आमदार झालो आणि विधानसभेचा आमदार झाल्यानंतर विधानसभेमध्ये कसं भाषण करतात याच्यापेक्षा कशी शपथ घेतात ही देखील मला माहीत नव्हती. आणि आमदारांच्या शपथविधीचा कार्यक्रम सुरू झाला. राणेसाहेब विरोधी पक्षनेते होते आणि माझं नाव घेताना सचिवांनी उदय सावंत असं घेतलं. मी घाबरलेलो होतो. उदय सावंत काय किंवा उदय सामंत काय, पहिली शपथ घेऊया आणि आमदार होऊया या मनस्थितीमध्ये मी होतो. परंतु राणेसाहेबांनी विरोधी पक्षनेते म्हणून उभं राहून सांगितलं की हा माझ्या कोकणचा आमदार आहे, त्याचं नाव तुम्ही चुकलेलं आहात, त्याचं नाव उदय सामंत आहे, तुम्ही उदय सावंत म्हटलं आहे, म्हणून कुठच्याही परिस्थितीमध्ये सभागृह बंद करा, टायपिंग मिस्टेक सुधारा आणि पुन्हा सभागृह सुरू करा. अशा पद्धतीनं राणेसाहेबांनी 10 मिनटं सभागृह उदय सामंतच्या कोकणातल्या कार्यकर्त्यासाठी बंद केलं होतं. आणि म्हणून राणेसाहेबांचा प्रवास आम्ही देखील 25 वर्ष आमची आमदारकी असताना बघितलेला आहे. जरा जरी राजकीय ताकद वाढली तर ठीक आहे, पण निलेशजी तब्येतीमधली ताकद वाढली तर राणेसाहेबांचा फोन पण येतो आणि बघितल्यावर सांगतो, अरे बाबा पोट कमी कर. तर त्याच्यामुळे हा संकल्प मी आज वाढदिवसाच्या निमित्तानं राणेसाहेबांच्या करणार आहे की 75वा वाढदिवस साजरा करत असताना अनेक वेळा जे राणेसाहेबांनी मला सांगितलं आहे की तुझं पोट कमी झालं पाहिजे, जाडी कमी झाली पाहिजे, ते आता 1 वर्षामध्ये शक्य होतं काय, हा संकल्प राणेसाहेब तुमच्या निमित्तानं मी इथं करणार आहे. कारण राणेसाहेबांचं कौतुक आता कुलकर्णी साहेबांनी केलं, अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. पण मुख्यमंत्री महोदय, मला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे जी कोकणी माणसामध्येच असू शकते. अनेक वेळा संघर्ष देखील झाले. निलेशजी त्याला साक्षीदार आहेत, नितेशजी त्याला साक्षीदार आहेत. पण संघर्ष झाल्यानंतर देखील स्वतःमध्ये कुणी काय बदल केले पाहिजेत हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलून सांगणारे राणेसाहेब होते. त्याच्यामुळे राणेसाहेबांना हा आम्ही सगळ्यांनीच अधिकार दिलेला आहे, कोकणातल्या सगळ्या लोकप्रतिनिधी अधिकार दिलेला आहे की आमच्यामध्ये काय जर व्यंग असेल, आमच्यामध्ये राजकीय व्यंग असेल, आमच्यामध्ये काहीतरी चूक असेल तर तो सुधारण्याचा अधिकार जसा आईवडिलांना आम्ही दिलेला आहे तसा प्रामाणिकपणानं सांगतो की आम्ही राणेसाहेबांना देखील दिलेला आहे. आणि म्हणून राणेसाहेबांना उदंड आयुष्य लाभलं पाहिजे ही आमची ईश्वरचरणी प्रार्थनाच आहे. परंतु मगाशी उल्लेख करताना असा उल्लेख करण्यात आला की पंचायत समिती सदस्य झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले,
किंवा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले तर आपुलकीनं राणेसाहेब त्यांना बोलवतात. आणि तुम्ही भाषण कसं केलं पाहिजे, तुम्ही भाषणामध्ये कशा पद्धतीनं समोरच्याचा आदर केला पाहिजे, समोरचा विरोधक असला तरी त्याचा सन्मानपूर्वक उल्लेख कसा केला पाहिजे, हे जसं जिल्हा परिषद अध्यक्ष साहेब कामतसाहेब तुम्हाला राणेसाहेबांनी सांगितलं आहे, तसं 2004ला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील राणेसाहेबांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे राजकारणाचा खऱ्या अर्थानं संस्कार जपण्याचं काम या कोकणातनं राणेसाहेबांनी केलं आहे. त्याच राणेसाहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या निमित्तानं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय उदयजी सामंत साहेब. तुमचं खूप खास शैलीतलं ओघवतं बोलणं आहे ते नक्कीच मनाला भावतं आणि या ठिकाणी राणेसाहेबांबद्दल खूप आपुलकीचे उद्गार काढून राणेसाहेबांना शतायुष्य व्हा आणि तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देताना तुमचं मन आनंदानं तेजालेलं होतं. हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. यानंतर मान्यवरांच्या मनोगतामध्ये पुढील पुष्प गुंफण्यासाठी माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना मी विनंती करतो की सुनीलजी साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. राजकारणात समतोल राखत संघटनाला दिशा देणारे राष्ट्रवादीचे प्रभावी प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आपलं मनोगत सादर करत आहेत. टाळ्यांचा गजर करूया. सुनीलजी तटकरे साहेब. केवळ कोकणाचे नव्हे तर महाराष्ट्राचे नेते असलेल्या आदरणीय राणेसाहेबांच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या शुभारंभ प्रसंगी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे कर्तव्यगार लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये रस्त्यांचं, पुलांचं, टनेलचं जाळं उभं करत देशाला विकसित करण्याचा ज्यांनी प्रयत्न करत आहेत ते आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय राणेसाहेब, नीलम वहिनी, कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले राधाकृष्ण विखेजी, रवींद्रजी चव्हाण, आशिषजी शेलार, उदयजी सामंत, आमदार दीपक केसरकर, आमदार प्रवीण दरेकर, आमदार प्रसाद लाड, राणेसाहेबांचे कर्तव्यगार सुपुत्र, राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे खात्याचे मंत्री नितेशजी, आमदार निलेशजी, सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने जमलेलं माझ्या तमाम उदयजी सिंधुदुर्गवासीय नाही, कोकणवासीय, सगळा कोकण आहे इथे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाण्यापासून तमाम कोकणवासीय बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, वरोडाच्या परिसरामध्ये जन्माला आलेलं एक नेतृत्व मुंबईच्या घाटलाच्या विलेजच्या परिसरामध्ये गेलं. चेंबूरच्या परिसरामध्ये नोकरी करत असतानाच त्यावेळेला असलेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये शाखा प्रमुख म्हणून राजकीयदृष्ट्या त्यांनी त्यांच्या राजकीय आयुष्याची सुरुवात त्या कालावधीमध्ये केली. ज्या कालावधीमध्ये शिवसेना हा शब्द उच्चारल्याच्या नंतर मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्ये एक मोठ्या प्रमाणावरचं वलय निर्माण होत होतं. अशा वेळेला राणेसाहेबांनी त्यावेळेला शाखा प्रमुखपद स्वीकारलं, नगरसेवक झाले आणि फडणवीस साहेब, मला अभिमानपूर्वक उल्लेख या ठिकाणी करायचा आहे, मुंबईच्या महापालिकेच्या कुठल्याही समितीचं अध्यक्ष सलग 3 वर्ष कोण राहिलं नाही. राणेसाहेबांची कर्तबगारी इतकी मोठी की त्याला बाळासाहेब यांनी सलग 3 वर्ष बेस्ट कमिटीचं चेअरमन म्हणून राणेसाहेबांना त्यावेळेला नियुक्त केलं होतं. मुंबईच्या बेस्ट कमिटीचं अध्यक्षपद भूषवणं आणि मुंबईची असलेली बेस्टची वाहतूक असेल, वीज असेल, या सर्वांचं नियोजन करणं, खेडापाड्यातला आलेला माणूस मुंबईमध्ये राहतो, कामगारांच्या घरामध्ये जन्माला आलेला नेता मुंबईसारख्या मोहमयी शहराचं, देशाच्या आर्थिक राजधानीचं नियोजन करतो, हे राणेसाहेबांचं कर्तृत्व त्या कालावधीमध्ये संबंध मुंबईकरांनी अनुभवलं आणि 1990 साली कणकवली विधानसभा मतदारसंघातून त्यावेळेला ते निर्वाचित झाले. माझा त्यांचा परिचय या ठिकाणी गडकरी साहेब आपल्यालाही सांगितलं पाहिजे, फडणवीस साहेबांना सांगितलं पाहिजे. 92 साली मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झालो आणि राणेसाहेब अंदाज समितीचे सदस्य होते आणि राणेसाहेब ज्याला अलिबागला आले त्याला जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मी त्यांचं स्वागत केलं. पहिल्या भेटीमध्येच एक ऋणानुबंधाचं नातं जमलं. कोकणातले दोन्ही कार्यकर्ते असल्यामुळे, तसे राणेसाहेब तळ कोकणातले आणि मी तसा उत्तरेकडच्या कोकणातला, पण एकदा ओळख पटली, अंतःकरणापासूनच्या भावना जोडल्या गेल्या की आयुष्यभराचा एक वेगळा प्रवास त्या निमित्ताने सुरू होत असतो. पण 1992 सालापासून ते 2027 सालापर्यंत हा प्रवास, हा माझ्या जीवनातला राजकीयदृष्ट्या प्रवास नक्कीच होता, पण एक मार्गदर्शक म्हणून राणेसाहेबांनी केलेलं काम निश्चितपणाने अनुभवायला मिळालं. मला आठवतं 95 साली म्हणजे ज्यावेळेला राज्यामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, त्याला सुरुवातीला त्यांच्याकडे पशुसंवर्धन आणि वेगवेगळी खाती होती.
पण मगाशी उद्याची तुम्ही या ठिकाणी म्हणालात, कुलकर्णी सर या ठिकाणी म्हणाले, रुबाबदार व्यक्तिमत्व कसं असावं. राणेसाहेबांचा फुल शर्ट, पिन केलेली पॅन्ट, लावलेला बेल्ट, या रुबाबामध्ये विधानमंडळामध्ये ज्यावेळेला यायचे त्याला एक रुबाबराब नेता, एक मंत्री म्हणून सभागृहामध्ये काय पद्धतीने काम करतोय त्या निमित्ताने अनुभवायला मिळालं. सुधीर जोशी साहेबांचा अपघात झाला आणि ते राज्याचे महसूल मंत्री झाले. महसूल म्हणून राज्यभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीची ओळख महसूल विभागाची करण्यामध्ये राणेसाहेबांचं कर्तव्यभारी त्या कालावधीमध्ये सुद्धा मोठी झाली. आणि ज्यावेळेला ते राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला एक 9-10 महिन्याचा कालखंड मिळाला. राणेसाहेबांसारखा वाऱ्याने वेगाने पळणारा नेत्याला अधिक कालखंड मिळाला असता तर कोकणाचं चित्र त्यांनी पूर्णपणाने बदलवलं असतंच, पण महाराष्ट्राचं चित्रसुद्धा त्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती बदललेलं आपल्याला सर्वांना त्या निमित्ताने अनुभवायला मिळू शकतं आहे. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. 99 साली सत्तांतर झालं, राणेसाहेब त्याला विरोधी पक्षनेते झाले, आम्ही सगळेजण सत्तारूढ बाकावरती होतो. मी त्याला नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो आणि राणेसाहेब विरोधी पक्षनेते. आजचं मला माहीत नाही फडणवीस साहेब आपण असाल, आपण आज सभागृहात उभा राहिलं की सभागृह थंड असतं, शांत असतं. अजितदादा उभे राहायचे, उभं राहिलं की सभागृह शांत असायचं. राणेसाहेब ज्यावेळेला विरोधी पक्ष नेता म्हणून सभागृहामध्ये ज्यावेळेला बोलायला उठायचे आणि पलीकडच्या बाकावरनं म्हणजे विरोधी पक्षाच्या बाकावरून सगळे शिवसेनेचे तसे आक्रमक आमदार, पण एकदा राणेसाहेब भाषणाला उठले आणि जरा जरी पाठीमागे आवाज आला फक्त असं मागून वागायचं, फक्त मागे बळायचं, हातही दाखवायचं नाही, फक्त पाठीमागे अशीची बघायचं. एकदम टाचणी पडेल इतकी शांतता, इतका दरारा, इतका म्हटलं तर धाक आणि इतका आदर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राणेसाहेबांनी स्वतःहून त्यावेळेला निर्माण केल्याचं पाहायला मिळतं आहे. मला आठवतं की ज्यावेळेला विरोधी पक्ष नेते म्हणून अर्थसंकल्पावरची नारायण राणेसाहेबांची भाषणं हे ऐकणं म्हणजे सुद्धा सभागृहामध्ये गेल्याचं आपल्याला एक तऱ्हेचा वेगळा अनुभव मिळतो आहे, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे त्या ठिकाणी अनुभवायला मिळालं. GDP भारताचा असेल, राज्याचा असेल, राज्याचं महसुली उत्पन्न, राज्याचा खर्च, याच्यावरती अभ्यासपूर्ण भाषणं ज्या पद्धतीने नारायण राणेसाहेब करत होते सभागृहामध्ये, त्याला एक उत्तम विरोधी पक्ष नेता राणेसाहेबांच्या रूपाने महाराष्ट्राच्या विधिमंडळाने अनुभवला असं जर काय म्हटलं ते काही चुकीचं ठरू शकत नाही. सत्ता आणि सत्तेतला बदल याच्यामधून सुद्धा सहजगत्या काही गोष्टी स्वीकार लागत असतात. एकेकाळी 8-9 महिन्याचे मुख्यमंत्री, त्या कालावधीमध्ये वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेच्या निवडणुकीबरोबर विधानसभेच्या निवडणुकासुद्धा त्यावेळेला झाल्या आणि त्याच्यातून विरोधी पक्ष नेतेपद त्यांच्याकडे आल्याच्यानंतर एक अभ्यासू विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी केलेलं काम हे नेहमीच उजवं त्या ठिकाणी ठरलं. नगरविकास राज्यमंत्री होतो, अनेक वेळेला त्यांच्या सूचना ऐकायला मिळाल्या, अनेक वेळेला त्यांनी मार्गदर्शन त्या निमित्ताने केलं आणि त्याच्यातून एक वेगळा माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा घडवण्याचा विलक्षण योग त्या निमित्ताने आला. 2004च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर अशीच त्यावेळेला वदंत होती, राणासाहेब कदाचित पुन्हा शिवसेना भाजपचं सरकार येईल. त्याच्या अगोदर माझ्यावरनं फार वादळ झालं होतं सरकारमध्ये. त्यावेळेला विश्वासदर्शक ठराव विलासरावांच्या नेतृत्वा सरकारवरती आलेला होता. मला सरकारमध्ये घेतल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाने राजीनामा दिला होता. त्याला राणेसाहेबांनी इतकी पक्की मोड बांधलेली होती, इतकी पक्की की विखे पाटील साहेब आपलं सरकार टिकेल की नाही याच्याबद्दलची शंका होती. आता का, कोणामुळे, कशामुळे ते नाही घडू शकलं याच्या तपशिलात मी जाऊ इच्छित नाही. गेलं तर ते त्याला राजकीय संदर्भ येईल, पण त्यावेळेला राणेसाहेबांनी ज्या पद्धतीने अतिशय योग्य पद्धतीने भूमिका घेतली होती, आमच्याच पक्षाचे 4-5 सदस्य, विधानसभा सदस्य त्यांच्यासोबत घेण्याचं कसब त्यांनी दाखवलं. हा धाकही होता, धरारी होता, आदबी होती आणि एक उद्याचं नेतृत्व महाराष्ट्राला कशामध्ये मिळू शकेल याच्याबद्दलची एक तऱ्हेची उत्सुकता होती. म्हणून तो प्रसंग लोकशाही आघाडीच्या सरकारमध्ये आलेला पाहायला मिळाला. 2004 नंतर पुन्हा एकदा वेगळं वातावरण तयार झालं. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने फडणवीस साहेब, गडकरी साहेबांच्या समोर मला सांगायचं वाटतं आहे, त्याला शिवसेनेच्या अंतर्गत एक खळबळ तयार झाली होती. राणेसाहेबांनी रंगशारदामध्ये केलेलं भाषण, शिवसेना प्रमुख हयात असताना त्यावेळेला शिवसेनेमध्ये पदं काय पद्धतीने दिली जातात असं बोलणारा नेता शिवसेनेमध्ये जन्माला आला एकमेव, त्याचं नाव नारायण राणे आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. भुजबळ साहेब ज्यावेळेला पक्षाच्या बाहेर पडले त्याच्यानंतर सुद्धा जे काही मुंबईमध्ये वातावरण तयार झालं, एक कडवट शिवसैनिक म्हणून पक्षांतराच्या विरोधामध्ये किती भूमिका घेता येऊ शकते हे राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला निश्चितपणाने अनुभवायला मिळालं. माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा आहे की त्यावेळेला रंगशारदामध्ये त्यांनी केलेलं भाषण संबंध वर्तमानपत्रामध्ये छापून आलं होतं आणि मग लक्षामध्ये आलं की त्यांच्या मनामध्ये काहीतरी खतखत आहे. म्हणून त्यांना विरोधी पक्ष नेता असलेल्या त्यांच्या दालनामध्ये भेटलो. त्याच्या अगोदरचा किस्सा,
राणेसाहेब खूप आक्रमक, विलासराव आणि त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती गडकरी साहेब विधान परिषद विरोधी पक्ष नेते, विधानसभेचे विरोधी पक्ष नेते नारायण राणेसाहेब आणि विलासरावांना या 2 विरोधी पक्ष नेत्यांना सामोर जात जात अनेक वेळेला त्यांना असं वाटायचं की आपण सरकार सोडून जावं. इतक्या मोठ्या प्रमाणावरती हे दोन्ही विरोधी पक्ष नेते संसदीय कामगिरी अतिशय उत्तम पद्धतीने त्या कालावधीमध्ये बजावत होते. एक दिवस मला विलासरावांनी विचारलं की राणेसाहेबांचे संबंध कसे आहेत. मी म्हटलं संबंध तसे ठीक आहेत, पण त्यांच्यासारखा मोका आणि दालदार आणि दमदार नेता नाही. आणि काय केलं पाहिजे. म्हटलं फक्त फोन करा राणेसाहेबांना की मी उद्या जेवायला तुमच्या दालनात येतो आहे. विलासराव मुख्यमंत्री, हे विरोधी पक्ष नेते, दोघांचं असं कडवट असं नातं. पण विलासरावांनी फोन केल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आता वहिनी या ठिकाणी आहेत, पूर्णपणाने कोकणी मालवणी जेवणाचा आस्वाद विलासराव सहित विरोधी पक्ष नेत्यांच्या दालनामध्ये गेला. आणि स्वर्गीय चव्हाण साहेबांनी निकोप पद्धतीची परंपरा कशी केली होती ती त्या ठिकाणी त्यानिमित्ताने अनुभवायला मिळाली. नंतर मग राणेसाहेबांचा वेगळा प्रवास करण्याचं मनामध्ये ठरलं. मी एवढंच सांगतो की माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता त्यांनी त्यावेळेला मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये यावं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करावं, राज्याचा गृहमंत्री पदावरती त्यांनी जावं. इथपर्यंत आमच्या चर्चा खूप वेळा झाल्या. पवारसाहेबांची भेट झाली, अजितदादांची झाली, शेवटची तर बैठक दिल्लीमध्ये झाली. राधाकृष्णजी तुम्ही इथे आहात. शेवटचा निर्णय घेण्यासाठी ज्यावेळेला ते दिल्लीमध्ये होते त्याला दास मानसिंग हॉटेलमध्ये आम्ही दोघे होतो. रात्री 2:45 वाजता आपले पिताश्री आले, बाळासाहेब विखे पाटील साहेब. आणि बाळासाहेब विखे पाटील साहेबांनी त्यांना अहमद पटेल साहेबांकडे नेलं. त्या दिवशी रात्री जर का ते अहमद पटेल साहेबांकडे गेले नसते तर दुसऱ्या दिवशी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्षही झाले असते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं राज्याचे ऊर्जा मंत्रीसुद्धा झाले असते. इतका सगळा निर्णय झालेला तो त्या रात्रीत आपले पिताश्री बाळासाहेबांनी बदलवला. ठीक आहे, बदलला, त्याच्याबद्दल दुःख नाही. मग काँग्रेसचा प्रवास झाला. त्यावेळेला मी त्यांना म्हटलं, ते म्हणाले की मला काँग्रेसने मुख्यमंत्री करण्याचा शब्द दिला आहे, काँग्रेसवरती टीका नाही, आजचा दिवस वेगळा आहे. पण त्यांना मी सांगितलं होतं की तुम्हाला काँग्रेस कधी मुख्यमंत्री करणार नाही. स्वतःच्या सावलीला भिणारं नेतृत्व ज्यावेळेला असतं त्याला, इतका नेता ज्यावेळेला उत्तम पद्धतीने काम करू शकतो त्याला नेतृत्वपद देणं कधी काय घडू शकत नाही. मग त्यांचा त्यावेळेला झालेला प्रवास, त्याच्यानंतर मग विधान परिषदेमध्ये झालेली त्यांची निवड. मी त्याला विधान परिषदेमध्ये बाजूलाच बसायचो, त्यावेळेला सरकारबद्दल केलेली भाषणं. आणि नंतर देवेंद्रजींची साथ त्यांनी कधी धरली, मला कळत होतं. असं कसं नाही सांगता प्रवीणजी, माझे आणि देवेंद्रजीचे पण संबंध तेवढेच आणि राणेसाहेबांचे पण तेवढेच. काय सांगायचं नाही, राजकारणातली काही गुपितं अशी असतात की ती घडीपर्यंत कधी सांगायची नसतात. मग राणेसाहेबांचा प्रवास त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी झाला. आणि कोकणातला एक नेता ज्याला राज्यसभेवरती दिल्लीमध्ये गेले. अनेक वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये आदरणीय पवारसाहेब सांगायचे की तुम्ही सगळेजण नारायण राणेचं भाषण ऐका. नारायण राणे विरोधी पक्ष नेता म्हणजे भाषण करतात, तेवढं जरी तुम्ही थोडंसं शिकला तर तुमची विधिमंडळातली कारकीर्द उजवी ठरू शकते आहे, असं पवारसाहेबांनी वारंवार सांगितलं होतं. ते मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणूनच त्यांचा आणि दादांचा सुद्धा सहवास, अजितदादांचाही राहिला अनेक वर्षाच्या प्रवासामध्ये. मगाशी आपण उदयजी म्हणालात की राणेसाहेब शब्दाला पक्के आहेत. 2010 सालामध्ये ते राज्याचे काँग्रेस पक्षाचे मंत्री होते आणि विधान परिषदेची निवडणूक लागली होती. काँग्रेसच्या एका उमेदवारांनी बंडखोरी केली आणि राणेसाहेबांनी मला शब्द दिला होता की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती आहे, सांगितलेलं सगळं मतदान तुला पडेल. त्यावेळेला काँग्रेसचे अध्यक्ष ठाकरे साहेब होते, माणिकराव, ते त्यांना सांगायचे की मतदान वेगळं झालं पाहिजे. यांनी सांगितलं मी शब्द दिला आहे, आघाडीला दिला आहे, सुनीलला दिला आहे, तो शब्द मी त्या ठिकाणी पुरा करणार. आणि 3 सलग विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मला जे काय पूर्णपणाने सिंधुदुर्गात मतदान झालं त्या साऱ्याचं श्रेय राणेसाहेबांना जातं आहे, हे मला आवर्जून या निमित्ताने सांगायचं आहे. जीवनामध्ये असे अनेक ऋणानुबंधाचे संबंध येतात, त्याच्यातून भविष्याची वाटचाल कशा पद्धतीने करावी याच पद्धतीचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. मेडिकल कॉलेज तळ कोकणामध्ये उभं राहील. शासकीय रुग्णालयाच्या खेरीज मेडिकल कॉलेज हे कधी कोणाच्या स्वप्नामध्ये आलेलं नव्हतं, पण ते स्वप्न कोकणवासियांचं साकार करण्याचं काम राणेसाहेब आपण त्यावेळेला केलं. आम्ही सारेजण या ठिकाणी आलो होतो. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला. लोकसभेचे खासदार म्हणून सुद्धा आपण त्या ठिकाणी काम करतात. अशा वेळेला नितेश असेल, आपला विचाराचा वारसा चालवण्याचा त्या निमित्ताने ते प्रयत्न करतायत. वाचन हे तुमचं आहेच. मराठी भाषेवरचं प्रभुत्व, अत्यंत अथलकित पद्धतीचं मराठी बोलणं हे आपलं खासियत त्या ठिकाणी आहे. पण राजकारणातले बारकावे करत असताना सुद्धा
मला रवींद्रजी चव्हाण साहेब, आपण प्रदेशाध्यक्ष आहात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला राणे पॅटर्न फक्त राणेच दाखवू शकतात. आणि एका वेळेला भाजप आणि शिवसेनेची बिनविरोध जिल्हा परिषद कसं येऊ शकते हे एकदा राणे साहेबांनी मला शिकवलं तर रायगडला मला त्याचा खूप उपयोग होईल. एवढंच मला या ठिकाणी त्यांनी सांगायचं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. त्याहीपेक्षा आज त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या सुरुवातीलाच आपण सार्वजनिक या क्षणाच्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहोत. त्याचं मला स्वतः या ठिकाणी उपस्थित राहता आलं याच्याबद्दल मला मनापासून आनंद आहे. राणेसाहेब आपल्याला उदंड आयुष्य मिळावं. 75वी तर साजरी होईलच, पण आपला सहस्रचंद्रदर्शन सोहळासुद्धा याच नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आहेत याच पद्धतीने आपल्यालाही मोठं मिळावं. बोललं तर पुन्हा बोलता येईल. मी देवेंद्रजींना बोलतो आहे, गडकरी साहेबसुद्धा तिथे आहेत. म्हणजे एक सुंदरसं भावगीत आहे, जीवनातली घडी अशीच राहू दे, तशी जीवनातली घडी असून इथपर्यंत जमलेली. माझ्या सही चव्हाणसाहेब तुमच्या डाव्या हाताला बसलेला आहे, राष्ट्रवादीचा अध्यक्ष आहे. याचं जाण आणि भानीव ठेवून ही घडी अशीच राहू दे एवढंच राणेसाहेबांच्या या सत्कार समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज दादा हयात नाहीत, दादा असते तर निश्चितच आपल्या या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आले असते. आज वहिनी पोटनिवडणूक असल्यामुळे आल्या नाहीत, पण उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनींच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने आणि तमाम कोकणवासियांच्या वतीने आपल्याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो थांबतो. जय हिंद, जय महाराज. धन्यवाद आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब. आपल्या उगवत्या शैलीने, उगवत्या वाणीने या ठिकाणी जीवनातली ही घडी अशीच राहू दे अशी शुभेच्छा व्यक्त करत या ठिकाणी आठवणींना उजाळा दिलात. आठवणींची काही पानं या ठिकाणी उलगडून दाखवलात. आणि राणेसाहेब म्हणजे रुबाब, राणेसाहेब म्हणजे आक्रमकता, राणेसाहेब म्हणजे संवेदनशीलता आणि हळवं मनसुद्धा. यानंतर या कार्यक्रमामध्ये शुभेच्छा देण्यासाठी रवींद्रजी चव्हाण साहेब उपस्थित आहेत. मी त्यांना सन्मानपूर्वक आमंत्रित करणार आहे. संघटन कौशल्याने कार्यकर्त्यांना जोडणारे आणि पक्षाला बळकटी देणारं अभ्यासू व्यक्तिमत्व रवींद्रजी चव्हाण साहेब, जमिनीवर काम करत जनतेशी नाळ जुळवणारे आणि प्रामाणिक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आपल्याला या कार्यक्रमानिमित्त राणेसाहेबांना शुभेच्छा देत आहेत. सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज आपण सर्वजण एका विशिष्ट अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र जमलो. खरं तर आज दादांचा 74वा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने दादा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दादांबद्दल या वाढदिवसाच्या निमित्ताने काय बोलावं. खरं तर माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी दादांकडून भरपूर काही जे राजकारणामधले धडे घेतले पाहिजेत ते सर्व धडे मला जर कोणी विचारलं की तुला राजकारणामधले असे धडे काही हे कोणी शिकवले, तर मी असं नेहमीच सांगतो, दादांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी कोकणामध्ये ही जी वाढत चालली आहे ती फक्त ना फक्त दादांमुळेच वाढली आहे हे मी नेहमी सांगत राहतो. त्याचं कारणच एक आहे, तळागाळातील असणारा प्रत्येक कार्यकर्ता आणि कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम हे दादांनी नेहमी केलं. आणि त्यामुळे कोकणामध्ये आज ज्या ताकदीने भारतीय जनता पार्टी वाढत चालली ही खरं तर दादांनी प्रवेश केल्यानंतर सातत्याने त्यामध्ये वाढ होणं हे होत राहिलं, याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही आम्ही सर्वजण या वाढदिवसाच्या निमित्ताने ज्यावेळेला दादांच्या असणाऱ्या व्यक्तिमत्वाबद्दल जेव्हा म्हणतो त्यावेळेला मला सर्वजण काहीतरी सांगतायत, तर मलाही त्यांच्या जीवनामध्ये माझ्याशी घडलेला प्रसंग सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला आठवतं 2009ला मी ज्यावेळेला पहिल्यांदा विधानसभेमध्ये ज्यावेळेला गेलो त्यावेळेला त्या ठिकाणी दादांची आणि माझी भेट झाली आणि दादांनी मला सांगितलं की रवी, ज्या पक्षामध्ये तुला नेतृत्व करतो आहेस, लोकप्रतिनिधी म्हणून संधी मिळाली आहे, खरं तर तू ज्या क्षेत्रातून आला आहेस त्या क्षेत्रामध्ये अशी संधी मिळणं
हे अत्यंत कठीण आहे. त्यामुळे अतिशय प्रामाणिकपणे या संपूर्ण भागामध्ये जे तुला करता येऊ शकतं ते करण्याचा प्रयत्न कर. एक तो मला प्रसंगही आठवतो, विधानसभेमधील असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींबद्दल आणि लोकप्रतिनिधींचा मान हा राखला गेला पाहिजे हे ताकदीने सांगण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते त्यावेळेला विधानसभेमध्ये मला आठवतं की दादांचा थोडासा हाताला मार लागला होता आणि मार लागलेला असताना दादा सभागृहामध्ये त्याही परिस्थितीमध्ये आले आणि एका न्यूज चॅनलमध्ये आमदार आणि आमदारांबद्दल काही ना काहीतरी चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य निखिलजी वाघळे साहेबांनी केलं होतं. आणि त्यावेळेला दादांनी सभागृहामध्ये ज्या ताकदीने असं ते म्हणाले की तुम्ही आम्हाला सांगण्याची गरज नाही, या सभागृहामध्ये जो व्यक्ती या ठिकाणी येतो तो प्रत्येक 5 वर्षानंतर अग्निपरीक्षा देऊन येतो, त्यामुळे तुम्ही हे सांगण्याची गरज नाही आणि तुम्ही जे म्हणताय ते अत्यंत चुकीचं आहे असं सांगणं. आणि मला आठवतं की सभागृहामधले असणारे सर्व पक्षातील असणाऱ्या सर्व आमदार हे त्यावेळेला दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. हा तो प्रसंग हा सांगणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही आणि आम्ही सर्वजण दादांच्या नेतृत्वामध्ये ज्या ताकदीने हा संपूर्ण कोकण आणि कोकणातील असणारा भाग हे आपण सर्वजण जेव्हा काम करतो आहे, मी फक्त या प्रसंगी एवढंच सांगेन की दादांना गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेन की आपण आपल्याला चांगलं आरोग्य आणि आम्हा सर्वांना त्यांचे असेच शुभाशीर्वाद राहू देत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब. आपण शांत मितभाषी व्यक्तिमत्व आहात, पण तेवढ्याच संवाद कौशल्याची आपल्याकडे जबरदस्त ताकद आहे. या निमित्तानं प्रत्येक लोकनेता येऊन, प्रत्येक लोकप्रतिनिधी येऊन राणे साहेबांबद्दल भरभरून बोलतो आहे, कौतुक करतो आहे आणि ही खरंच आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची पर्वणी आहे. कार्यक्रमाच्या मध्यावर आपण उभे आहोत आणि यानंतर आता प्रहार प्रकाशन कॉफी टेबल बुकचं प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. मी विनंती करतो या निमित्ताने प्रहार प्रकाशनने कॉफी टेबल बुक हे राणेसाहेबांचा जीवनपट उलगडून दाखवणारं एक कॉफी टेबल बुक प्रकाशित करण्याचा मानस केला होता आणि त्याचं आता उद्घाटन या ठिकाणी प्रकाशन आहे. ते मान्यवर, सर्वच मान्यवर देवेंद्रजी फडणवीस साहेब, नितीनजी गडकरी साहेब, नारायणराव राणे साहेब, नीलमताई राणे, माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुनीलजी तटकरे साहेब, माननीय उदयजी सामंत साहेब, माननीय श्री आशिषजी शेलार साहेब, दीपकभाई केसरकर, माननीय आमदार प्रवीणजी दरेकर, नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब, आमदार प्रसादजी लाड, किरणजी सामंत, प्रमोदजी कामत यांच्या हातामध्ये हे तुफान दिसतं आहे. आणि हे कॉफी टेबल बुक राणे साहेबांचं व्यक्तिमत्व, राणे साहेबांचा जीवनपट उलगडणारं या ठिकाणी प्रहार प्रकाशन संतोषजी वांगणकर आणि किशोरजी राणे यांच्या सहकार्यातून आणि त्यांच्या कल्पकतेतून या ठिकाणी कॉफी टेबल बुकचं प्रकाशन होत आहे. या कॉफी टेबल बुकमध्ये राणे साहेबांच्या जीवनाची क्षणचित्र आपल्याला बघायला मिळतील, इतिहासामध्ये डोकावायला मिळेल आणि राणे साहेबांचा संपूर्ण जीवनपट आहे तो या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळेल. चला, कॉफी टेबलचा बुकचं हे प्रकाशन झालेलं आहे. मान्यवरांना विनंती करतो की आपण पुनश्च आसनस्थ व्हावं. आणि आता या ठिकाणी अमृत क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सगळेजण उत्सुक आहोत. तो अमृत क्षण या ठिकाणी आलेला आहे. राणे साहेबांचा, आपल्या दस्तूरखुद्द नारायणराव राणे साहेबांचा सन्मान सत्कार होतो आहे. मी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांना विनंती करेन की शाल, गणेश प्रतिमा आणि बुके देऊन या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते राणे साहेबांच्या या बुलंद नेतृत्वाचा आपण सन्मान करावा. राणे साहेब म्हणजे धगधगता अंगार, राणे साहेब म्हणजे बुलंद नेतृत्व, एक आक्रमक तोफ आणि आपल्या अथक लढ्याची विजयी पताका संपूर्ण भारतभर फडकवणारे माननीय नारायणराव राणे साहेब यांचा सपत्नीक सन्मान या ठिकाणी करता आहेत. माननीय महाराष्ट्र राज्याचं एक द्रष्ट नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राणे साहेबांचा या ठिकाणी आपल्या
एक आदर्श नमुना म्हणून मी नारायणरावकडे पाहतो. त्यांचं कामाची पद्धत, केलेली कामगिरी ही निश्चितच आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. राणेसाहेबांबरोबर मी पण विरोधी पक्षनेता होतो. मधल्या काळामध्ये विरोधी पक्षनेता होण्याच्या आधी बांधकाम मंत्री होतो. बांधकाम मंत्री आणि विरोधी पक्षनेत्यानंतर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झालो. जवळ 18 ते 20 वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय प्रवासात कार्य करण्याची संधी मला मिळाली आणि नंतर मग मी दिल्लीला गेलो 2009 साली पक्षाचा अध्यक्ष म्हणून. पण आज सगळ्या काळामध्ये जे मित्र मी मिळवले त्या मित्रांमध्ये माझा अतिशय जवळचे पारिवारिक ज्येष्ठ मित्र मार्गदर्शक म्हणून नारायण राणे यांचा उल्लेख माझ्या आयुष्यात नेहमीच राहील. आताच मंत्री म्हणून त्यांनी काम केलं, जेव्हा मुख्यमंत्री म्हणून काम केलं तेव्हा मुंबईमध्ये 55 उड्डाणपूल बांधणं, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पूर्ण होत होता. वरळी बांद्रा सीलिंगचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं होतं. बाळासाहेब ठाकरे होते, प्रमोद महाजन होते. त्या कार्याचा शुभारंभ त्या काळात झाला होता. या सगळ्या कामामध्ये जेव्हा जेव्हा मला अडचणी येत होत्या त्यावेळी ज्यावेळी मी त्यांच्याकडे जाऊन माझी अडचण सांगायचो तेव्हा अतिशय समर्थपणे ही सगळी कामं झाली पाहिजे म्हणून मुख्यमंत्री म्हणून ते दरवेळेला माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिले. आणि त्यांचं एवढं खंबीर समर्थन मिळालं म्हणूनच त्यावेळी मुंबईमध्ये 55 उड्डाणपूल, मुंबई पुणे हायवे, वरली बांद्रा सिलिंग प्रोजेक्ट सारखे अभूतपूर्व प्रोजेक्ट पूर्ण करण्याची संधी मला मिळाली. पण राणेसाहेबांच्या जीवनामध्ये ज्यावेळी आमचं सरकार येऊ शकलं नाही
सुनील तटकरे यांनी सांगितलं की राजकारणामध्ये बराचसा इतिहास असा असतो, तो भूतकाळातला इतिहास लक्षात ठेवायचा असतो, वर्तमान काळात त्याचा अभ्यास केला पाहिजे, कारण भविष्य काळामध्ये योग्य मार्ग निवडायचा असेल तर भूतकाळातल्या इतिहासाचा वर्तमान काळात अभ्यास केला तर तो उपयोगी ठरतो. पण त्याची सगळीच काही जाहीरपणे चर्चा करता येत नाही, कारण ते परिस्थितीरूप योग्यही होत नाही. पण राणेसाहेबांच्या या सगळ्या राजकीय जीवनामध्ये त्यांच्या व्यक्तिमत्वाची एक विशेषता होती. विशेषता ही होती की सुस्पष्ट विचार, परखड स्पष्ट नेतृत्व, मी करीन, मी बघीन, हो तर हो, नाही तर नाही. जे पटलं ते ठोकून मांडलं, जे पटलं नाही ते मांडलं नाही. आणि राजकीय जीवनामध्ये आपल्या विचारानुरूप त्यांनी नेतृत्व दिलं. एका फिलॉसॉफरनी चांगलं सांगितलं आहे की खरा नेता जर ओळखायचा असेल तर तो त्याची एक महत्त्वाची परीक्षा आहे, कसोटी आहे, की वेदर यू वॉन्ट टू लीड द पीपल ऑर लीड बाय द पीपल. पण राणे साहेबांनी कधीही कुठला निर्णय घेत असताना नेहमी लोकांचं हित काय आहे, जनतेचं हित काय आहे, लोकप्रियतेचा विचार न करता खंबीरपणे तो प्रश्न खंबीरपणे मांडला, स्पष्टपणे मांडला, कधी कोणाची मुरवत केली नाही. त्यांचं प्रशासकीय कौशल्य मंत्री म्हणून सगळ्यांच्या लक्षात आलं. सुरुवातीला त्यांच्याकडे डेअरी डेव्हलपमेंट, दुग्ध व्यवसाय हे खातं होतं. मग महसूल विभागाची जबाबदारी आली आणि त्या काळामध्ये शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांमध्ये सगळ्यात प्रभावी कामगिरी करणारे कोणी मंत्री म्हणून नारायण राणे याचा सगळ्या महाराष्ट्रात उल्लेख व्हायचा. पण या इथपर्यंतचा इतिहास तर फारच आहे, पण त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा इतिहास जो आहे तो म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी केलेलं काम. मी याकरता असं म्हणतो की आता संचालन करणारे आम्हाला सगळ्यांनाच अभ्यासू नेता म्हणत होते, परंतु महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये अनेक नेते होऊन गेले. पण नारायण राणे ज्यावेळी विरोधी पक्षाचे नेते झाले त्यावेळी आम्हाला सगळ्यांना, त्यांच्या मित्रांनाही आणि त्यांच्या विरोधकांनाही, ते एवढे प्रभावी विरोधी पक्षनेते ठरतील असं स्वप्नातही वाटलं नाही. कारण त्यांचा स्वभाव, त्यांचं कार्य, त्यांचं व्यक्तित्व, त्यांचा विचार लक्षात घेता विधिमंडळामध्ये आणि संसदीय लोकशाहीमध्ये विषयाचा अभ्यास करून, परखड विवेचन करून सभागृहामध्ये विरोधी पक्ष म्हणून सत्तारूढ पक्षाला कैचीत पकडणं याचं लोकतांत्रिक कौशल्य खूप महत्त्वाचं आहे. पण मी विनंती करेन सगळ्या तरुण आमदारांना की तुम्हाला काही जर शिकायचं असेल तर राणे साहेबांनी विरोधी पक्षाचा नेता म्हणून दिलेली जेवढी भाषणं आहेत त्याचं वाचन तुम्ही एकदा जरूर करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की विरोधी पक्ष नेता किती प्रभावीपणे, किती योग्य रीतीने बोलू शकतो. त्यांची शैली आक्रमक होती, पण कोणाच्या जखमेवर मीठ चोळून त्याला अपमानित करण्याचा त्यांनी प्रयत्न नाही केला. आपल्या मुद्द्याशी कधी कॉम्प्रोमाइज नाही केलं. आपला मुद्दा पूर्ण विश्वासाने अतिशय आक्रमक रीतीने मांडला. आणि ते मांडत असताना त्यांचं जे कौशल्य होतं, त्यांचं ते वक्तृत्व होतं, खरं म्हणजे ते उदाहरण योग्य नाही आहे, पण सत्य आहे म्हणून मी त्यांची क्षमा मागून तुम्हाला सांगतो की कधी कधी क्रिकेटच्या मॅचमध्ये, 5 दिवसाच्या टेस्ट क्रिकेट मॅचमध्ये शेवटी कुठेतरी 3-4 ओव्हर बाकी असताना जेव्हा पहिला किंवा दुसऱ्या नंबरचा खेळाडू आऊट होतो तेव्हा नाईट वॉचमन म्हणून कोणीतरी खेळाडू येतो आणि तो ते ओव्हर खेळतो आणि दुसऱ्या दिवशी अशी बॅटिंग करतो की ओपनिंग बॅट्समनही विसरतो, आपण मिडिल लेवलही विसरतो, कारण तो इतकी सुंदर बॅटिंग करतो की ती लोकांच्या लक्षात राहते. राणे साहेबांकडनं त्यांचा एकंदर स्वभाव, मंत्रीपद हे सगळं बघताना विरोधी पक्षाचा नेता म्हणून जी कामगिरी करावी लागते ती एवढी नेत्रदीपक कामगिरी ते करतील असं कोणाला वाटलं नव्हतं. पण या काळामध्ये त्यांनी अतिशय सुंदर अभ्यासू भाषणं विधिमंडळात दिली. इंडस्ट्री असेल, ॲग्रिकल्चर असेल, प्रशासन असेल,
या महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, महाराष्ट्राचा इतिहास, संस्कृती, विरासत याचं जतन झालं पाहिजे, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचे अधिकार साबित राहिले पाहिजे. लेजिस्लेटिव्ह बिल असतील, वेगवेगळ्या विषयावर त्यांनी दिलेली भाषणं एवढी अभ्यासपूर्ण होती की नारायण राणे एवढा अभ्यास करू शकतात याच्यावर कोणाचा विश्वासच नव्हता. नारायण राणे साहेबांची ती भाषणं पाहिल्यावर सत्तारूढ पक्षात चर्चा होती, अरे काय राणे एवढं चांगलं बोलले. म्हणजे जे मेरिटमध्ये फर्स्ट क्लासमध्ये पास होतात ते मेरिटमध्ये आले तर आश्चर्य नाही आहे, पण जे मेरिटमध्ये येणार नाही कदाचित पास होतील इथपर्यंतच विश्वासानं जेव्हा ते मेरिटमध्ये तो विद्यार्थी येतो, तसं राणे साहेबांचा तो चमत्कार होता. त्या काळात मी विरोधी पक्षाचा मी पण नेता होतो. आम्ही नियमाचा अभ्यास करून अधिवेशन डबल घ्यायला लावलं सुशीलकुमार शिंदेंना. अजितदादा आणि जयंत पाटील पडद्यातून बघायचे हे आहे का, नाही ते यायचे नाही सभागृहात, कारण तुटून पडायचो. पण त्यामध्ये मी आणि राणेसाहेब नेहमी रोज अधिवेशन संपलं की आम्ही बसायचो. येणाऱ्या अधिवेशनात पुढच्या वेळी काय करायचं, कोणत्या प्रकारचे आपल्याला मुद्दे उचलायचे आहेत, कोणत्या मुद्द्यावर कोणत्या बिलावर काय भूमिका घ्यायची आहे, याची सगळी तयारी त्यांची राहायची. मी मुंडेसाहेब, राणेसाहेब त्यांच्या चेंबरमध्ये बसायचो. पाटील नावाचे त्यांचे सेक्रेटरी होते त्यावेळी, ते अतिशय हुशार होते आणि त्यावेळी फटाफट आकडेवारी माहिती सगळी मिळून जायची. एक अतिशय आदर्श विरोधी पक्षनेता म्हणून त्यांचा मला वाटते महाराष्ट्रातच नाही पण देशाच्या लोकतांत्रिक आणि लोकशाहीच्या इतिहासातला एक प्रभावी विरोधी पक्षनेता म्हणून त्यांची नोंद होईल. इतकं उत्तम काम त्यांनी त्यावेळी केलं. उत्तम मंत्री म्हणून तर काम केलंच, पण उत्तम विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. एक व्यक्ती म्हणून त्यांचं मन खूप मोठं होतं, संवेदनशील आणि भावनाप्रधान होत्या. ज्यावेळी त्यांना पक्ष सोडायची वेळ आली त्यावेळी मी रोज सकाळी त्यांच्या घरी जायचो आणि म्हणून साहेब हा निर्णय करू नका. ते मला सांगायचे, अरे मला करू नको, मला पटतं रे, पण ती परिस्थिती काय आहे. या सगळ्या काळामध्ये मी त्यांच्या अतिशय जवळ होतो. मी पण त्यांना परखडपणे स्पष्टपणे सांगायचो, साहेब हे करू नका. पण शेवटी दुर्भाग्य असं आहे की राणेसाहेबांना आम्ही गमावलं. सुनीलने इतिहास सांगितला, राणेसाहेबांनी शिवसेना सोडली, मग काँग्रेसमध्ये गेले. परंतु शेवटी चांगलं झालं की पुन्हा आमच्याबरोबर आले. म्हणजे जिथे पाणी जिथून निघतं तिथून पुन्हा वळणावरून पुन्हा ओरिजिनल ठिकाणी पोचतं. कारण हिंदुत्वाचा विचार, मराठी माणसाचं हित, महाराष्ट्राचं भविष्य, कोकणाचा विकास, कोकणामधल्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळण्याकरता आंबा असेल, आंबाबागा असेल, काजू असेल, औद्योगिक विकास, या सगळ्या बाबतीमध्ये अतिशय कठोरतेने त्यांनी काम करण्याचा सातत्याने प्रयत्न केला. मला अतिशय आनंद आहे की त्यांचे माझे संबंध खूपच जवळचे पारिवारिक संबंध राहिले. मला लोकसभेच्या स्पीकरने सांगितलं की म्हणे तुम्ही या लोकसभेच्या इतिहासातले असे एकमेव नेते आहात की माझ्या खात्यावर एकदा चर्चा झाली आणि 87 खासदार बोलले, त्याच्यात सोनिया गांधींपासून सगळे विरोधी पक्षातले सगळ्या पक्षाचे बोलले आणि त्या प्रत्येकाने मला धन्यवाद दिले आणि अभिनंदन केलं. म्हणे तुम्हाला कसं जमलं, म्हटलं मलाही कळलं नाही कसं जमलं. तसंच राणेसाहेबांचं होतं. महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये निरनिराळ्या पक्षाचे लोक, आमदार, मंत्री अतिशय विश्वासाने त्यांच्याकडे यायचे आणि एखादी गोष्ट जर आपली चुकत असेल तर ते म्हणे ठीक आहे मी तुला मदत करीन, आम्ही ते करणार नाही. पण एखादी गोष्ट योग्य असेल तर परखडपणे सांगायची की यात हे जनतेचं हित आहे आणि हे मी मांडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या 74 वर्षाचा इतिहास म्हणजे कॉर्पोरेशनच्या शाळेत शिकलेला मुलगा हा जेव्हा 12वीच्या परीक्षेत मेरिट फर्स्ट येतो तेव्हा त्याचं कौतुक जास्त आहे. ज्या शाळेमध्ये सगळे फर्स्ट क्लासचे मुलं आहेत आणि त्यातून मेरिट येतो ते चांगलंच आहे, पण आपल्या जीवनामध्ये संघर्ष करत असताना इतक्या कठीण परिस्थितीमधून, प्रतिकूल परिस्थितीवरून, सगळ्या संकटावर मात करत
आज त्यांनी हे यश मिळवलं याचा अतिशय आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आणि म्हणून आज आम्ही सगळेजण त्यांना शुभेच्छा देण्याकरता आलो आहे. आमच्या भाषणानंतर लगेच कार्यक्रम पण आहे, त्यामुळे जास्त वेळ बोलणं काही ठीक नाही, बरंच काही बोलण्यासारखं आहे. पण मी एवढंच म्हणतो की साहेब, सुनील गावस्करच्या जीवनामध्ये एक त्यांना रिटायर्ड झाले तेव्हा त्यांनी कलकत्त्याच्या टेस्टमध्ये 96 रन काढली होती. आणि त्यावेळी त्यांना विचारलं होतं, त्यांनी आपलं रिटायरमेंट घोषित केलं तेव्हा त्यांनी सांगितलं, लोकांनी विचारलं पत्रकारांनी की तुमचा फॉर्म चांगला आहे, तुम्ही अजून वर्ल्ड रेकॉर्ड करू शकता, तुम्ही रिटायर्ड का होता. त्यांनी असं म्हटलं की लोक जेव्हा म्हणतात की तुम्ही रिटायर्ड का होता तेव्हा रिटायर्ड होण्यामध्ये मजा आहे. लोक जेव्हा विचारतात तुम्ही केव्हा रिटायर्ड होणार आहे तेव्हा त्याच्यात मजा नाही आहे. पण साहेब, तुमच्या बाबतीमध्ये आजही आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की तुमच्या मार्गदर्शनाची महाराष्ट्रालाही गरज आहे, देशालाही गरज आहे. आणि त्यामुळे केवळ संसदीय लोकशाहीमध्ये आमदार खासदार म्हणून थोडी काम करता येतं, पण आपला अनुभव, आपलं कार्य, आपलं कर्तृत्व, आपली विकासाची दृष्टी, एक ह्युमन बिईंग म्हणून आपला स्वभाव, एक कठोर संघर्षशील स्वभाव, त्याबरोबरही ह्युमन रिलेशनशिप, मानवीय संबंध जपणारं एक सुसंस्कृत अतिशय चांगल्या प्रकारचं संवेदनशील व्यक्तित्व हा तरुण पिढीकरता आदर्श आहे. परमेश्वर कृपेने आपली प्रकृती चांगली आहे, आपल्या सगळ्या जनतेचा आशीर्वाद आपल्या मागे आहे. आपल्याला आज 75 वर्ष आपण आज पदार्पण केलेलं आहे, पण मला विश्वास आहे की आपली प्रकृती उत्तम आहे. एवढे नियमाचे काटेकोर आहात आपण. मला अनेक वेळा दाटायचे, त्यावेळी माझं वजन आता साहेब 47 किलो वजन कमी झालं. मी जेव्हा तुमच्याबरोबर काम करता वेळी 135 किलो होतो. मला म्हणे, अरे हे कशाला खातो एवढं. म्हणजे दरवेळेला सगळ्या बाबतीमध्ये योग्य मार्गदर्शन देणारा. माझा पाय तुटला, ॲक्सिडेंट झाला, स्वतः नागपूरला आले आणि मला न सांगता लगेच डॉक्टर संचेतींना पुण्यात फोन केला, त्यांना नागपूरला जा आणि नितीनचा पाय तुटलेला आहे, काळजी घ्या, त्याचं ऑपरेशन करायचं, काय करते बघा. एखाद्या लहान भावासारखं त्यांनी आमच्यावर प्रेम केलं. त्यांचं ऋण कधी विसरू शकत नाही. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या मागे आहे. आणि असंच त्यांचं पुढलं 100 वर्ष जेव्हा पूर्ण होतील, एवढ्याच आनंदाने आपण त्यांचा सत्कार करू असा मला विश्वास आहे. परमेश्वरांनी त्यांना दीर्घायुष्य द्यावं, निरोगी जीवन द्यावं. आणि त्यांच्या या संघर्षशील जीवनामध्ये सौ वहिनींनी कसं सहकार्य केलं ते मी घरातला माणूस म्हणून अनेक संकटाच्या वेळी जवळून बघितलं आहे. त्या सर्व प्रसंगात त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि एक आदर्श संसार देखील त्यांनी सांभाळला. मी राणेसाहेबांना, वहिनींना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. असाच सुखी संसार असाच पुढे जात राहील आणि साहेबांना दीर्घायुष्य आणि निरोगी जीवन प्राप्त होईल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. नमस्कार. दोन 2026 पर्यंत 1,46,527 एवढं आपल्या रस्त्यांचं जाळं झालेलं आहे आणि हे केवळ गडकरी साहेबांमुळे झालेलं. जोरदार टाळ्या वाजूया. आणि मी यानंतर हॅलो, मी बोलायला विसरलो. राणे साहेबांच्या 75व्या दिवशी मला खूप लोकांनी विचारलं, पण या कार्यक्रमात राजकारण किंवा अन्य काही बोलणं बरोबर नाही म्हणून मी बोललो नाही. पण तुम्हाला सांगतो की राणे साहेबांच्या समोर ते शब्दाचे पक्के आहेत. या वर्षी मे महिना समाप्त होण्याच्या आधी मुंबई गोवा मार्ग पूर्ण होईल आणि या पावसाळ्यात तुम्हाला त्रास होणार नाही असं राणेसाहेब वारंवार मला सांगतात. आणि त्याचप्रमाणे कोल्हापूर टू रत्नागिरी हा 90% रस्ता पूर्ण झालेला आहे. आता एक टनेल पण बांधणार आहोत आम्ही आणि हाही पण रस्ता जवळपास मे महिन्याच्या आधी पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करू असा विश्वास आज राणेसाहेबांच्या समोर शब्द देतो आहे. तसे मी राणेसाहेबांकडून शिकलो आहे.
की खोटं बोलत नाही राजकारणात, आणि या रस्त्यापायी एवढी बदनामी मी सहन केली आहे की मी काही उद्घाटना करता येणार नाही. मी आत्ताच देवेंद्रजींना सांगितलं की आपण दोघं मिळून गाडीत बसवून एकदा मुंबईवरून निघून गोव्याला जाऊन तिकडनं विमानाने निघून जाऊ नागपूरला. कारण मलाही दुःख आहे याचं की तुम्हाला पुष्कळ दिवस त्रास सहन करावा लागला. पण आज साहेबांच्या या 75व्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला विश्वास देतो, साहेबांचा सतत आग्रह, सतत फोन मला राहायचा, आणि मे महिन्याच्या आत ते सगळं काम संपेल हा विश्वास देतो. धन्यवाद. धन्यवाद आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, हा विश्वास तुम्ही दिलात आणि या निमित्तानं हे वातावरण सुद्धा आनंदानं तेजालं. क्रिकेटची उपमा देऊन तुम्ही या ठिकाणी रूपकातून राणेसाहेबांचं व्यक्तिमत्व उलगडलं. क्रिकेट असू दे किंवा जीवनाचा संघर्ष, मैदानामध्ये टिकून राहणं महत्त्वाचं असतं, हे या निमित्ताने ही आपणाला तुमच्या वाणीतून प्रचिती आली. यानंतर ज्यांच्या मनोगताची आपण वाट बघतो आहोत ते आपल्या महाराष्ट्राचं बुलंद नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. महाराष्ट्राला एका विकासाच्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी वेगवान निर्णय घेणारे, प्रशासनाची पकड असणारे देवेंद्रजी फडणवीस साहेब आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. आजचे सत्कार मूर्ती, आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्रातील एक अतिशय उमद आणि दिलदार नेतृत्व, आपल्या सर्वांचे दादा माननीय नारायणरावजी राणेसाहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय नितीनजी गडकरी, श्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, आशिष शेलारजी, राणेसाहेबांना भक्कम साथ देणाऱ्या आमच्या नीलमबहिनी, मंत्री उदय सामंतजी, नितेश राणेजी, निलेश राणेजी, सुनील तटकरेजी, रवी चव्हाणजी, प्रसाद लाडजी, दीपक केसरकरजी, प्रवीण दरेकरजी, प्रभाकर सावंतजी, दत्ता सामंतजी, मनीष दळवीजी, प्रमोद कामतजी, अतुल काळसेकरजी, प्रमोद जठारजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, राणेसाहेबांवर मनापासून प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे राणेसाहेबांच्या बद्दल विविध वक्त्यांनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या, पण मला हे सौभाग्य लाभलं की अनेक वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी त्यांच्यासोबत काम करू शकलो, आणि विधानसभेची कारकीर्द जी सुरू केली ती त्यांच्या नेतृत्वातच आम्ही सुरू केली. त्यावेळी आमच्या भाजपचे नेते गोपीनाथरावजी मुंडे होते, आणि सभागृहामध्ये आमच्या सर्वांचे महायुतीचे नेते माननीय नारायणराव राणे होते. आणि आता जे काही या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं ते माझ्या डोळ्यांनी पाहण्याचा आणि माझ्या कानांनी ऐकण्याचा अनुभव मला हा घेता आला. मला त्याचा अतिशय आनंद आहे. मला आठवतं की सभागृहामध्ये मी पहिलंच भाषण केलं, 7 मिनिटाची संधी मिळाली, नीट तयारी केली होती, त्यामुळे 7 मिनिटात मांडता आला तेवढा विषय मांडला. पण ते पहिलंच भाषण झाल्यानंतर एक चिठ्ठी माझ्याकडे आली, त्याच्यात एवढंच लिहिलं होतं, छान बोललास, आणि खाली सही होती नारायण राणे. आणि राणेसाहेबांचा ऋणानुबंध हा त्या दिवसापासनं जो सुरू झाला तो आज तागायत सातत्याने तो कायम आहे. खरं म्हणजे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांची जी कारकीर्द होती ती आत्ताच नितीनजींनी सांगितली. मुख्यमंत्री म्हणून मला बाहेरून पाहायला मिळालं, मंत्री म्हणून बाहेरून पाहायला मिळालं, कारण त्यावेळेस मी महापौर होतो. मी काही सभागृहात नव्हतो. 99ला मी सभागृहात आलो, ते विरोधी पक्षनेते झाले. पण मी असं म्हणेन की माननीय राणेसाहेब, माननीय मुंडेसाहेब यांच्यासोबत सभागृहात काम करायला मिळणं यापेक्षा मोठी पर्वणीच दुसरी नव्हती. कदाचित माझ्या संपूर्ण
संसदीय जे काही यश मला मिळालं त्या यशाचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर राणे साहेबांसारख्या माझ्या नेत्यांना द्यावं लागेल, की ज्यांनी त्यावेळी मार्गदर्शनही केलं आणि प्रोत्साहनही दिलं. विशेषतः त्यांची आणि माझी आवड एक होती आणि ती म्हणजे अर्थसंकल्प. अर्थसंकल्पावर राणेसाहेब ज्यावेळी भाषण करायचे, कुठला तरी अर्थतज्ञ हा त्या ठिकाणी बोलतोय असा भास व्हायचा आणि अक्षरशः आकड्यांची चिरफाड करत ज्यावेळी राणेसाहेब आपलं पूर्ण भाषण करायचे, संपूर्ण सभागृह स्तब्ध असायचं आणि अर्थमंत्री चिंतेत असायचे की आता राणेसाहेबांना उत्तर काय द्यायचं. आणि कधीच त्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पाच्या भाषणाला परिपूर्ण उत्तर मिळू शकलं नाही, कारण अर्थशास्त्रातला एक एक नियम ते शोधायचे, त्यातनं कसा अर्थसंकल्प हा त्या नियमाच्या विपरीत आहे आणि राज्याचं कसं काय संकट आहे, अशा पद्धतीनं हे सगळं मांडण्याचं काम ते करायचे. मला आजही आठवतं, युतीचं सरकार गेलं, महाविकास आघाडीचं किंवा तेव्हाचं सरकार आलं आणि ते सरकार आल्यानंतर युतीच्या सरकारने कशा पद्धतीनं या ठिकाणी कर्ज वाढवलं असा एक व्हाईट पेपर त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना हे माहीत नव्हतं की समोर राणेसाहेब आहेत. त्यांनी व्हाईट पेपर मांडला. एक तर राणेसाहेबांकडे एक वेगळं CID खातं होतं, त्यांचं स्वतःचं होतं ते. त्यामुळे सरकारचा कुठलाही कागद तयार झाला तो मंत्र्याकडे पोचायच्या आधी राणेसाहेबांकडे पोचायचा. त्यामुळे हा जो व्हाईट पेपर आहे हा छापायच्या आधी राणेसाहेबांकडे होता. त्याचं उत्तर तयार होऊन तिकडे व्हाईट पेपर मांडल्याबरोबर व्हाईट पेपर किती बोगस आहे आणि ही खरी आकडेवारी आहे आणि ही कशी बरोबर आहे याचा एक भगवी पत्रिका ही त्या क्षणी राणेसाहेबांनी मांडली आणि त्या सरकारची पूर्ण हवा काढण्याचं काम हे राणेसाहेबांनी त्या ठिकाणी केलेलं मी बघितलं. त्यामुळे खरं तर या सभागृहामध्ये बजेटवर कसं बोललं पाहिजे हे आम्ही त्यांच्याकडनं शिकलो आणि मला स्वतःला त्यात खूप इंटरेस्ट असल्यामुळे मी 2002 साली बजेट कसं वाचावं असं एक पुस्तक लिहिलं आणि या पुस्तकाचं विमोचन कोणाच्या हाताने करायचं, तर राणेसाहेबांपेक्षा मोठं कोण आहे आणि राणेसाहेबांपेक्षा यातली अथॉरिटी कोण. मी राणेसाहेबांकडे गेलो, म्हटलं दादा माझं असं असं पुस्तक आहे, आपल्याला याचं विमोचन करायचं आहे. मला म्हणाले अरे मुख्यमंत्र्याला बोलो. म्हटलं नाही तुमच्या हाताने करायचं आहे. म्हणाले नाही मुख्यमंत्र्यांच्या हाताने कर. म्हटलं माझं काही मुख्यमंत्री विलासरावजी होते पण माझा काही फार मी नवीन होतो, माझा काही फार संबंध नाही आहे. म्हणाले मी त्यांना सांगतो, ते याचं एवढं चांगलं पुस्तक तू लिहिलेलं आहे, मी तर राहीनच पण हे पुस्तकाचं विमोचन हे विलासरावजींच्या हस्ते झालं पाहिजे. त्यांनी पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी विलासरावजींच्या हस्ते त्याचं जे काही विमोचन आहे ते झालं. मला आजही आठवतं की 2004 साली 3 साली ज्यावेळी डिसेंबरच्या महिन्यामध्ये उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार द्यायचा जी समिती बनली होती, त्या समितीने राणेसाहेबांची चर्चा केली. राणेसाहेब होते, मुंडेसाहेब होते, माझी पहिली टर्म होती. पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर या ठिकाणी परफॉर्मन्सवर आधारित उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार द्यायचा असेल तर तो तुम्ही देवेंद्रला द्या आणि त्यांच्या शिफारसीने किंवा त्यांच्या पुढाकाराने मला त्या काळामध्ये उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार पहिल्याच टर्ममध्ये त्या ठिकाणी मिळाला. खरं म्हणजे मी जसं मगाशी सांगितलं, राणेसाहेब ज्यावेळी एकेका विषयावर बोलायचे, मला असं वाटतं की वाभाडे काढणं या शब्दाचा जो काही अर्थ आहे तो अर्थ म्हणजे त्यांचं भाषण असायचं आणि कुठल्याही मंत्र्यांनी फाईल सही केली की त्याच्यातली नोट राणेसाहेबांकडे असायची आणि मग त्याच्यामध्ये जर काही गैरव्यवहार असेल, भ्रष्टाचार असेल तर मात्र राणेसाहेब असं झोडपून काढायचे
की त्यामुळे त्यांचा प्रचंड मोठा दरारा हा विधानसभेमध्ये आम्ही बघितला. मगाशी जसं तटकरे साहेबांनी सांगितलं, आम्ही सगळे त्यांचे सैनिक होतो आणि मला असं वाटतं की 99 ते 2004 हा महाराष्ट्र विधानसभेतला जो विरोधी पक्ष आहे हा त्याच्या आधीच्या इतिहासात झाला नाही आणि त्याच्यानंतरच्या इतिहासात झाला नाही. अशा प्रकारचा विरोधी पक्ष आमचा होता. आमचे नेते राणेसाहेब होते आणि आम्ही सगळे शिवसेना भाजपचे लोक आणि विशेषतः आम्ही सगळे तरुण आमदार असे तुटून पळायचो की त्या ठिकाणी सरकारला पळताभुई थोडी व्हायची. मी खरंच सांगतो, आम्ही विरोधी पक्षात होतो पण कधी विरोधी पक्षात आहे असं वाटलं नाही, कारण राणे साहेबांचा दरारा असा असायचा की त्यामुळे आपणच सत्ता पक्षात आहोत असा भास आम्हाला व्हायचा. आम्हाला थांबवण्याची हिंमतच कोणामध्ये नव्हती, कारण आमचे नेते राणे साहेब होते. आणि म्हणून हे जे काही त्यांचं जे कार्य होतं त्यातनं इतक्या गोष्टी या शिकायला मिळाल्या. पलीकडच्या काळामध्ये खरं आहे की ते समोर गेले पण मंत्री म्हणूनही म्हणजे मला हे आठवतं की आता उल्लेख खरं म्हणजे करावा करू नये, पण ज्यावेळेस भुजबळ साहेब गेले आणि भुजबळ साहेब गेल्यानंतर समोर गेल्यानंतर 99 ते 2004 मला आठवतं की इतका त्रास आमच्या बाकावरचे लोक भुजबळ साहेबांना द्यायचे खूप. भुजबळ साहेब हे पुरून उरायचे, पण राणेसाहेब गेल्यानंतर मात्र कोणीही कधी त्यांना त्रास दिला नाही, कधी त्यांचा विरोध केला नाही. कारण तिथे बसलेल्या प्रत्येकाला हे माहिती होतं की राणेसाहेब जे तिकडे गेले आहेत ते मनाने गेले नव्हते. जो प्रसंग त्यांच्यावर आला त्याचे आम्ही साक्षीदार आहोत की ज्यावेळी आम्ही सगळं प्लॅन करून आणि सभागृहामध्ये सरकारच्या मागण्या म्हणजे बजेट हे वोटिंगमध्ये पाडायचं असं ठरवून पूर्ण प्लॅन तयार करायचो आणि प्लॅन एक्झिक्यूट होणार. राणेसाहेब त्या सरकारचे एक 10, 12, 15 कारण फारच कमी डिफरन्स होता, 15-20 आमदार गायब करायचे, त्यामुळे आमची संख्या त्यांच्यापेक्षा जास्त असायची. आणि अशा वेळी अचानक कोणाचा आदेश यायचा मला माहिती नाही, पण 8-10 लोक निघून जायचे आणि राणेसाहेबांनी केलेला प्लॅन हा त्या ठिकाणी दुर्दैवाने तो आम्हाला परत घ्यावा लागायचा. ते जे काही शल्य त्यांचं असायचं ते अतिशय जवळून मी बघितलेलं आहे. मी लहान होतो त्याच्यामुळे राणेसाहेब असतील, मुंडेसाहेब असतील, सगळी कामं मला सांगायचे. त्यामुळे आमचं सभागृहात काम संपलं की राणेसाहेबांच्या चेंबरला आम्ही जाऊन बसायचो. त्या सगळ्या गोष्टी खूप जवळून पाहायची संधी मला मिळाली. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यावेळेस राणेसाहेब गेल्यानंतर आणि मला हेही आठवतं की विशेषतः एक असा काळ तो बघितला की काही लोक विरोधी पक्षात होते पण ते राणेसाहेबांसोबत होते. त्याच्यामुळे एक वेगळ्या प्रकारची परिस्थिती ही सभागृहामध्ये आम्हाला पाहायला मिळायची. पण हे सगळं राणेसाहेबांनी त्यांच्या कर्तृत्वाने आणि प्रेमाने कमावलेलं होतं. राणेसाहेब हा व्यक्ती अतिशय दिलदार व्यक्ती आहे. त्यांनी कधीच मोजमाप ठेवलं नाही, पण जर कोणी मोजमाप केलं, हजारो लोक असे असतील की ज्यांचं जीवन बदलण्याचं काम हे राणेसाहेबांनी केलं. शेकडो लोक असे असतील की ज्यांना मुंबईमध्ये कधी जन्मात घर घेता आलं नसतं, पण त्यांना घर देणारे राणेसाहेब होते. ज्यावेळी वेगवेगळ्या प्रकारे गरिबांना घर देण्याचे संदर्भात त्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना जेव्हा अधिकार होता त्या अधिकाराचा वापर हा गरिबांकरता करणारे हे राणेसाहेब होते. आणि म्हणूनच राणेसाहेब कुठेही असले तरी त्यांच्यावर प्रचंड प्रेम करणारे अशा प्रकारचे लोक उभ्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. खरं म्हणजे तो काळ असा होता की ज्या काळामध्ये राणेसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये एक सर्वमान्य नेतृत्व म्हणून आपली पकड बसवली होती. आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात वैयक्तिक नारायणराव राणेसाहेबांना मानणारे असा एक फार मोठा वर्ग हा त्यांनी तयार केला होता. त्यामुळे तीच खऱ्या अर्थानं पुढची त्यांच्या राजकारणाची जी शिदोरी आहे ती शिदोरी आपल्याला ती पाहायला मिळते. खरं म्हणजे प्रत्येक गोष्टीत
शिस्त असली पाहिजे हा त्यांचा आग्रह, सभागृहामध्ये पूर्ण वेळ बसलं पाहिजे हा त्यांचा आग्रह, चर्चांमध्ये भाग घेतला पाहिजे हा त्यांचा आग्रह, आणि कुठलंही काम करायचं तर ते गुणवत्तेनंच करायचं. गुणवत्तेमध्ये राणेसाहेब कधी तसूभरही कॉम्प्रोमाइज करत नाहीत. आणि म्हणून आपण जर बघितलं तर त्यांनी उभे केलेले प्रकल्प असतील, ती मेडिकल कॉलेज असू द्या किंवा गोशाळा असू द्या, कुठलाही प्रकल्प तुम्ही बघा, गुणवत्तेच्या अत्युच्च पातळीवर त्या ठिकाणी काम करायचं ही त्यांची नेहमीच त्या ठिकाणी परिपाठी राहिली आहे. आणि म्हणूनच जर कुठे, जसं नितीनजींनी सांगितलं, कुठेही गुणवत्तेशी कॉम्प्रोमाइज होत असेल तर बेधडक सांगणारे राणेसाहेब आहेत. मला असं वाटतं की राणेसाहेब कधी पोटात ठेवू शकले नाही. त्यांच्या भावना ज्या असतील त्या तोंडावर सांगण्याचं काम ते करतात, कोणाला आवडो की न आवडो. पण जसं पु ल देशपांडेंनी म्हटलं आहे, कोकणातला माणूस कसा असतो, तर कोकणातला माणूस हा इथल्या फणसासारखा असतो. वर जरी काटे दिसले, जरडता दिसली, तरी आतमध्ये गोडवा असतो. हे जे वाक्य पुलंनी लिहिलं त्यावेळेस कदाचित पुलंच्या समोर नारायणराव राणेच असतील असं मला वाटतं. असं त्यांचं नेतृत्व आहे. आणि माझा तर त्यांचा संबंध असा आहे की ते देवेंद्र म्हणून मला कधी रागवू शकतात. कधी कधी म्हणतात, अरे मी तुम्हाला देवेंद्र म्हणतो. मी म्हटलं, राणेसाहेब तुमचा अधिकारच आहे. जेवढा तुमचा अधिकार निलेश आणि नितेशवर आहे तेवढाच अधिकार माझ्यावर देखील आहे. आणि माझ्या सगळ्या या राजकीय वाटचालीमध्ये नेहमी एका नेत्याच्या भूमिकेत, मार्गदर्शकाच्या भूमिकेत राणेसाहेबांना मी बघितलं. आजही एखादी गोष्ट आवडली नाही, मला वेळ घेतात, घरी येऊन सांगतात, रागवतात, हे चुकलं म्हणून सांगतात, पण त्यांचं प्रेम मात्र कधी कमी होत नाही. मला ते नेहमी असं म्हणतात, राणेसाहेब जेव्हा जेव्हा माझ्याकडे येतात तेव्हा मला म्हणतात, बघा मला एखाद्याचा राग आला ना तर मी त्या ठिकाणी बेमुरुवत असतो, मी काही त्याला सोडत नाही. पण तुमच्या समोर आल्यानंतर माझा राग निघून जातो. तुम्ही काय करता मला माहिती नाही, पण माझा राग निघून जातो. अशा पद्धतीनं मला खरं म्हणजे अतिशय प्रेम हे राणेसाहेबांनी या ठिकाणी दिलं. आणि राणेसाहेबांचं खरं म्हणजे मी असं म्हणेन की या सगळ्या यशामध्ये, या वाटचालीमध्ये खऱ्या अर्थानं नीलम बहिणी ज्या आहेत, हे जे लेडी लक आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं माझं मत आहे. अतिशय शांतपणे वहिनी या सगळ्या काळामध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असलेल्या आपण सगळ्यांनी बघितल्या. आणि आज ही देखील आनंदाची गोष्ट आहे की नितेशजी असतील किंवा निलेशजी असतील, या दोघांनी राणेसाहेबांचा वारसा हा अत्यंत समर्थपणे या ठिकाणी चालवलेला आहे. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे ज्या प्रकारचं बाळकडू हे त्यांना मिळालं त्यातून भविष्यकाळ या दोन्ही तरुण नेत्यांचा अतिशय उज्ज्वल आहे, हे आज या ठिकाणी मी निश्चितपणे सांगू शकतो. राणेसाहेबांच्या जीवनामध्ये हिंदुहृदय सम्राट, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल एक वेगळं स्थान आहे. ते जरी त्या काळात पक्ष सोडून गेले, पण आजही बाळासाहेबांचं नाव घेतलं तर राणेसाहेब इतकं भरभरून बोलतात, इतक्या आठवणी त्यांच्याकडे आहेत. त्यातली प्रत्येक आठवण ही अतिशय आपल्या हृदयाला स्पर्श करणारी आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्या जीवनामध्ये तो जो काही आशीर्वाद श्रद्धेय बाळासाहेबांचा मिळाला तो ते कधीच विसरले नाहीत. आणि सदैव त्यांची आठवण ठेवत त्याच मार्गानं चालण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि म्हणूनच नितीनजी जे म्हणाले की ते कुठेही असले तरी हिंदुत्वाचा मार्ग सोडला नाही, कुठेही असले तरी मराठी माणसाचा आग्रह त्यांनी सोडला नाही. आणि विशेषतः कोकणाच्या बद्दल त्यांचं प्रेम हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोकणाच्या विकासाच्या संदर्भात खऱ्या अर्थानं जर या विकासाला दिशा देण्याचं काम हे कोणी केलं असेल तर ते राणेसाहेबांनी त्या ठिकाणी केलं. आणि आजही
कधीही जर आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला लागलो तर त्यांचा पहिला विषय तोच असतो, कोकणाचा GDP कसा वाढवायचा, कोकणाचं पर कॅपिटा इन्कम कसं वाढवायचं, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी कशा वाढवायच्या. मला असं वाटतं की राणे साहेब तसे तर महाराष्ट्राचे नेते आहेत, देशाचे नेते, देशाचे मंत्री म्हणून काम करायला त्यांना संधी मिळाली, पण त्यांच्या हृदयामध्ये मात्र सातत्याने कोकण हा आपल्याला त्या ठिकाणी जिवंत दिसतो, स्पंदित दिसतो. आणि मला असं वाटतं की हे जे नेतृत्व आहे महाराष्ट्राचं, आज जरी ते 75व्या वर्षात पदार्पण करत असले तरी आपल्याला कल्पना आहे की खरं म्हणजे राजकारणातली कारकीर्द ही तशी ज्याला प्रगल्भता म्हणते ती 60व्या वर्षी चालू होते. त्यामुळे 75 हे काय वय नाही, उलट मला असं वाटतं की आता हा एक पडाव आहे आणि यानंतर राणेसाहेब अजून खूप नेतृत्व तुम्हाला करायचं आहे, आम्हाला खूप मार्गदर्शन करायचं आहे. आणि जसं नितीनजीने सांगितलं, आम्ही सगळे याच मैदानावर तुमची 100वी साजरी करण्याकरता येऊ हा विश्वास आणि ईश्वराला मी प्रार्थना करतो. तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या अमोघ वाणीने या ठिकाणी आपल्याला संबोधन केलंच, पण त्या ठिकाणी नारायणराव राणे साहेबांचा खूप सुंदर व्यक्तिमत्वाचा आढावा घेतला आणि या निमित्तानं त्यांनी संबोधन केलं. या ठिकाणी आले त्याबद्दल कणकवली आणि सिंधुदुर्गच्या भूमीत या आपलं स्वागत आहे. यानंतर आपण मुख्य कार्यक्रमाच्या केक कटिंगकडे जाऊया. नारायणराव राणे साहेब अमृत क्षण हा अमृत महोत्सवी वर्षात राणेसाहेबांनी पदार्पण केलेलं आहे आणि आमच्या संपूर्ण सिंधुदुर्गवासियांसाठी, कोकणवासियांसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही आनंदाची, स्वाभिमानाची गोष्ट आहे. राणेसाहेबांचं नेतृत्व, बुलंद आक्रमकता आणि त्याचबरोबर संवेदनशील हळवमन याचा सगळ्यां संगम आहे. तो सगळ्याच लोकप्रतिनिधींनी, लोकनेते आणि आता या ठिकाणी दस्तूरखुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या ठिकाणी त्यांचा आलेख आहे तो आपल्यासमोर मांडला. हृदयपूर्वक प्रेमभावना म्हणजे काय असतं आणि राणेसाहेबांचं व्यक्तिमत्व किती उजळलेलं आहे याची प्रचिती या निमित्ताने आपल्याला येते. हा अमृत क्षण आपण समृद्ध करतो आहोत केक कटिंगच्या कार्यक्रमानिमित्त. आणि मगाशी ज्यांचा उल्लेख झाला त्या आदरणीय सौ नीलमताई या त्यांच्या बाजूला उभ्या आहेत. त्यांच्या बाजूला जशा उभ्या आहेत तशा त्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एकूणच प्रवासामध्ये खंबीरपणे उभ्या राहिला याचा उल्लेख आता देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केला. आणि संगीताच्या वातावरणामध्ये, तुमच्या टाळ्यांच्या जल्लोषामध्ये, ढोल ताशांच्या गजरामध्ये राणे साहेबांना वाढदिवसाच्या अनंत अनंत शुभेच्छा. तुमच्या स्वप्नाला पूर्तता मिळो, शरीराला आरोग्य मिळो, मनाला समाधान मिळो, स्वजनांचं प्रेम मिळो आणि राणेसाहेब तुम्ही खूप मोठे व्हा, आकाशानं सुद्धा मान उंचावून पाहावं एवढे मोठे व्हा. मी विनंती करतो सर्व व्यासपीठाने स्थानापन्न व्हावं. कार्यक्रमाच्या उत्तरार्धामध्ये जे आजचे मुकुटमणी आहेत ते नारायणराव राणे साहेब आपल्याला संबोधन करणार आहेत, या सत्काराला उत्तर देणार आहेत. आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये, ढोल ताशांच्या गजरामध्ये, फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आणि दिव्यांच्या रोषणाईमध्ये मी आजच्या कार्यक्रमाचे मुकुटमणी, दस्तूरखुद्द आजच्या कार्यक्रमाचे खऱ्या अर्थाने नायक, अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करणारे, कोकणला डिजिटल स्वप्न दाखवणारे आणि कोकणच्या पायवाटेचा हमरस्ता करणारे नारायणराव राणे साहेब आपल्याला या ठिकाणी संबोधित करत आहेत. टाळ्यांचा गजर करूया. यानंतर मनोगत करत आहेत, शुभेच्छा देत आहेत आणि आपल्याला या ठिकाणी संबोधित करत आहेत नारायणराव राणे साहेब. मी अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे आणि त्यानिमित्ताने हा माझ्या दोन्ही चिरंजीवांनी, कार्यकर्त्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप मी मागे 1.5-2 तासात अनुभवत असताना मी ज्यांनी भाषणं केली त्या मंचावर त्या सर्वांनी माझ्याबद्दल
जे काय कौतुकाचे शब्द उच्चारले, माझ्या प्रेमापोटी त्यांनी माझं कौतुकही केलं. त्यातील प्रमुख म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय मंत्री आहेत, पण मला नेहमीच माझ्या केंद्रीय मंत्री म्हणण्यापेक्षा माझे मित्र म्हणून मी ज्यांना उच्चारतो ते सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब, सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील कॅबिनेट मंत्री, सन्माननीय आशिषजी शेलार, सन्माननीय निलेश राणे, उदय सामंत, नितेश राणे, सुनील तटकरे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, प्रसाद लाड, सन्माननीय दीपक केसरकर, प्रवीण दरेकर, सन्माननीय प्रभाकर सावंत, सन्माननीय दत्ता सामंत, मला वाटतं एक नाव राहिलं आहे, याच्यामध्ये रवींद्र चव्हाण साहेब, मनीष दळवी आणि या मंचावर बसलेले सर्व मान्यवर माझ्यासमोर बसलेले महाराष्ट्रातील, कोकणातील सर्वच मान्यवर बंधू भगिनींनो आणि मित्र, आयुष्यात बरीच भाषणं केली, बऱ्याच प्रश्नाला उत्तरे दिली. सभागृह या देशातील बहुतांशी सभागृहात मी भाषणं केलेली आहेत, कामकाज केलेलं आहे. पण आजचा जो दिवस आहे हा फार माझ्यासाठी वेगळा आहे. वेगळा या दृष्टीने आहे, अनेक सभागृहातील भाषणं आणि माझ्यावर आरोप म्हणा किंवा केलेले भाषणाला प्रत्युत्तर देण्याचं काम मी त्यावेळी केलं. पण आजचा प्रसंग असा आहे की या सर्व माझ्या नेत्यांनी, सहकार्यांनी जी भाषणं केली, माझ्याबद्दल कौतुकही केलं, मी केल्या कार्याचा गौरवही केला. हे ऐकल्यानंतर मला स्वतःलाच वाटतंय मी या सर्वांच्या भाषणाला आज उत्तर देऊ शकत नाही, अशी माझी परिस्थिती झालेली आहे. मी नेहमी दोन गोष्टी म्हणतो की कोणी काही विचारा, काही बोला, कुठलाही प्रश्न विचारा, मी समर्थ उत्तर देईल, ही माझी घमेंड आज झिरली असं वाटतं. जसं मी म्हणतो मी कोणाला घाबरत नाही आणि घाबरणार नाही, तसं मी निरुत्तर होणार नाही, ही पण माझी घमेंड आज झिरली असा शब्द प्रयोग करीन. मी अनेक मंत्री, नेते, केंद्रात राज्यातले नेते यांना जवळ पाहण्याचा क्षण, योग मला आला. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, माननीय वाजपेयी साहेब पंतप्रधान होते, अनेक वेळा भेटायचा योग आला, अनेक वेळाला त्यांच्या बरोबर महाराष्ट्राचे अनेक प्रश्न चर्चाही करण्यात आली. अनेक केंद्रीय मंत्री, अगदी राष्ट्रपती, पंतप्रधान, नेते मोठमोठे सगळ्यांना भेटायचं भाग्य मला मिळालं, सगळ्यांशी संभाषण करण्याचं भाग्य. पण मला आज असा काही सत्कार होईल, मला नितेश राणेने विचारलं की 75वी जवळ येते, बाबा कोणाकोणाला बोलू सांगा, मी असा कार्यक्रम करतो. मला तुला वाटेल त्यांना बोलव, मला काय म्हणायचं नाही.
मग अशा वेळेला मुख्यमंत्र्यांचं नाव तर त्यांच्या नेतृत्वाखालीच सत्कार सन्मान हा कार्यक्रम होणार होता. त्या मी म्हणालो त्याला एक नाव मात्र माझ्या वतीने घे, नितीन गडकरी. त्यांनी सांगितलं का मला वेळ नाही, अमुक ठिकाणी होता, त्याला माझा फोन लावून दे मला, मी त्याच्याशी बोलतो. आणि मला माहिती होतं माझा आवाज ऐकल्यावर नितीन गडकरी नाही म्हणणार नाही. उपस्थित बंधूंनो, भगिनीनो आणि मित्र, मी आयुष्यात राजकारणात येताना कुठला संकल्प करून आलो नाही. शिक्षण घेतानाच किंवा त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये नोकरी करतानाच मला असं वाटलं नाही, नोकरी करू नये, आपण व्यवसाय करावा. कारण एक वाक्य ऐकलं होतं की नोकरीमध्ये पगार म्हणा उत्पन्न मर्यादित असतं, पण व्यवसाय केल्यास मर्यादा राहत नाही. नोकरीमध्ये रिटायर झाला तर 70-80 हजार मिळतील, पण व्यवसाय केल्यावर लाखो रुपये कमवू शकतो. आणि म्हणून मी तो राजीनामा देऊन मी उभा राहिलो. बांधवांनो, आज माझ्यासमोर जे मान्यवर बोलले त्यांचे उपकार मी कुठल्या शब्दांनी व्यक्त करू हा माझ्यासमोर प्रश्न आहे. मी स्वतःहून कधी कोणाचा सभागृहाच्या आवाज अपमान केला नाही. सगळ्यांचा मान केला, वयाने लहान असू द्या, वयाने मोठा असू द्या. आज मात्र परिस्थिती वेगळी वाटते मला. उभं राहण्या अगोदर पत्नी बोलते, काय बोलणार आहात? मला माहीत नाही. बांधवानो, इथे तरुण माझे मित्र असतील त्यांना एकच सांगेन, आयुष्यात निर्धार, निश्चय आणि त्याला मेहनतीची जोड दिली तर सगळं काय शक्य आहे. का शक्य नाही? मी अनुभवलं आहे. मला जे मोठं मार्गदर्शन, आधार, इथपर्यंत जाण्याची शिडी कोणाची मिळाली असेल, माझं दैवत माननीय बाळासाहेब ठाकरेंची. काय माझ्यात पाहिलं मला माहीत नाही, पण मी आणि माझा मित्र हनुमान परब लहानपणी साहेबांची मुंबईत कुठेही सभा असली का सभेच्या अगोदर पैसे थोडंफार जमवायचे, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, आणि जमा झाले का साहेबांच्या मिटिंगला जायचो आणि मी एक हार घ्यायचो आणि 2 जण मिळून घालायचो. अशा अनेक वर्ष गेली. शेवटी नेत्यांना साहेबाने विचारलं, ती 2 मुलं येऊन मला हार घालतात, ती कोण आहेत? मग त्या नेत्याने सांगितलं, हे चेंबूरमधील आहेत, असं असं, त्यांना टोपण नाव आहे, असंच आहे. ते बोलले त्यांना एक दिवशी घेऊन या, आणि मला घेऊन गेले. पण त्या दिवसापासून साहेबांचे विचार, साहेबांचा आदेश जे देतील ते पाळत गेलो. असं करताना साहेबांचा आवडता सैनिक झालो. साहेबांच्या तोंडून एखादा शब्द निघाला आणि मी पूर्ण केला नाही असं एकही नाही शब्द, एकही. आज मी BJPत आहे. ज्या वेळेला BJPत गेलो त्या जाण्या अगोदर माझा आणि माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांचा एक डायलॉग विमानतळावर झाला, 2 मिनिटाचा, 2-3 मिनिटाचा. आम्ही तिथे उभे असताना आम्ही विसरलो की दोन्ही राजकीय पुढारी आहोत, विसरलो. देवेंद्रजी म्हणतात, दादा बस झालं ना. मी काय बस झालं? अहो या ना BJPत, बस झालं आता. मग मी थोडंसं बोललो 2-3 गेला, रे घरी बोलव, चर्चा कर.
मी पण एका पक्षाचा नेता आहे, मला विचार करू दे, आणि त्याप्रमाणे विचार करून मी आलो. पण मी लहान असलो आणि मी मोठा असलो, हे नेते लहान असले, तर मी पदाला मान ठेवण्याचं कधी चुकलो नाही. मान, आदर, सन्मान करतच आलो. आजही प्रश्न होता, मला माहिती होतं हे सगळे कौतुक करणार, अशा जोगं मी नक्कीच काम केलं. मी हार नाही खाल्ली. कुठला प्रश्न, समस्या, अडचणी ज्या पक्षात आली का सगळ्यात पुढे मीच असायचो. आजही काही जण पाहतात, पण माझं लक्ष आहे त्यांच्याकडे. मी बातमी वाचतो. आमचे मित्र रायगडचे तटकरे साहेब हे भरभरून बोल. तटकरे साहेबांनी अनुभवलं आहे काही गोष्टी. तटकरे साहेब त्यांचा चिरंजीवांना विधान परिषदेसाठी पवार साहेबांनी तिकीट दिली, आणि पवार साहेबांनी सांगितलं, बघ तुझ्या मुलाला निवडून आणायचं असेल ना तर जा नारायण राणेशी बोल. तसे हे आले. बरं साहेब काय करायचं? म्हटलं काय, मी तर काय तुझ्या पक्षाचा नाही. नाही, पण तुम्ही मतं दिली तरच माझा मुलगा निवडून येतो. म्हटलं तुझी काय अपेक्षा आहे? नाही सर, साहेब म्हणे तो निवडून यायला पाहिजे, पहिलीच निवडणूक लढवतो. अरे पण मी पक्षाचं धोरणाच्या विरुद्ध जातो त्याचं काय नाही, मला माहीत नाही. पण मी बोला होतकर तरुण आहे, आणि मी माझ्याजवळ जेवढी मतं होती ती मतं घातली आणि निवडून आणलं. आजही सुनील तटकरे असो, अनेक राजकारणात मी त्यांना मित्र समजतो, ते मला समजतात की नाही माहीत. कोणी माझ्याशी अनेक पक्षातले लोक नाराज असतात, बरंच काय भाष्य करत, मी परवा नाही करत. पण बांधवानो, राजकारणात मी जे काय मिळवलं ना ते तुम्ही आता ऐकलं. जे मिळवलं, पुष्कळ कष्ट, मेहनत, सगळं काही केलं, पण त्याहीपेक्षा माझ्याबद्दल जे शब्द माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय नितीनजी गडकरी, तटकरे, चव्हाण साहेब या सर्वांनी जे माझं कौतुक केलं ना, या माझ्या आयुष्याचा ॲसेट आहे. हेच मी कमावलं असं म्हणतो. आणि माझ्या तरुण मित्रांना मी सांगेन, तुम्ही या कमवलेल्या माझ्या हे जे मी ॲसेट मिळालो त्याचा पाठपुरावा करा. महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र नाव घेतानाच आवाज चढवतो, छत्रपती शिवाजींचा महाराष्ट्र, आणि मी या महाराष्ट्रातला आहे. गर्व वाटतो, अभिमान वाटतो आपल्याला. मग आपल्याला महाराजांचं नाव करायचं असेल, स्वाभिमान व्यक्त करायचा असेल, तर महाराजांचा इतिहास आत्मसात करून कार्यान्वित करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. खरं तर मला आज वाटलं यांची भाषणं ऐकताना आणि माननीय देवेंद्र फडणवीस बोलत असताना आता, की माझा सेंड ऑफ आहे वाटतं. माझा सेंड ऑफ आहे. मी राजकारण निवृत्त होतो आहे काय, की जे अशी भाषणं माझ्यासमोर करतायत, यानंतर मी काम करू शकेन की नाही हे सांगू शकत नाही असंच वाटत. पण मी माझ्या नेत्यांच्या अपेक्षाच्या बाहेर कधी जात नाही. त्यामुळे त्यांचं ऐकेन, काम करत राहीन, त्यांची अपेक्षा असेपर्यंत. अपेक्षा मला ज्या दिवशी वाटेल तेव्हा मी एक दिवस पण राहणारा माणूस नाही, राजकारणात पदासाठी जगणारा माणूस नाही. माझ्या आयुष्यात मिळाली पदं ही मला दिली गेली आहेत, मी मागायला गेलो नाही. मला बोलून देण्यात आली. बाळासाहेबांनी दिलेली पदं मला घरी मातोश्रीवर बोलून दिली आहेत. आणि म्हणून
माझं आयुष्य जगलो, 74 पूर्ण केली. मी स्वतःला भाग्यवान समजतो, फार भाग्यवान समजतो. आयुष्यात पदे मिळाली सोडा, त्यापेक्षा माणुसकी मिळवली. आणि आज माझ्या नेत्यांच्या तोंडी माझं कौतुक मला ऐकायला मिळालं. याच्यासारखा चांगला दिवस, सुवर्ण क्षण माझ्या आयुष्यात असू शकत नाही, असंच मला वाटतं. आणि म्हणून राजकारणात यशाची जमा वजाबाकी करण्यापेक्षा आपण महाराष्ट्राचे देवराज देशाचे नागरिक आहोत. इथल्या जनतेसाठी आपण काहीतरी करावं, याला द्यावं, याच हेतूने काम करत राहिल्यास तुम्हाला पण सगळ्यांना यश मिळेल असं मला वाटतं, यश मिळेल. आणि म्हणून आज माझे नेते सगळे बसलेले आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस, आमचे गडकरी साहेब, चव्हाण साहेब, आमचे वेगवेगळे नेते, खासदार, त्यात निलेश नितेश दोघंही आहेत, शेलार साहेब आहेत. या सगळ्यांचे भाषण ऐकले मी. आणि मला हेही वाटतं आज माझं हे भाषण की हा सत्कार माझी दोन्ही चिरंजीव दोघं ऐकतायत. त्यामुळे त्यांच्या आजची सभेमधली भाषणं त्यांच्या जीवनातील उत्तम मार्गदर्शन त्याला मिळालं आहे. आणि त्याचं अनुकरण दोघंही करतील आणि तेही यश असं मिळवतील अशी मी अपेक्षा करतो. आणि माझ्या सगळ्या सहकार्यांना, नेत्यांना माझ्यासाठी आजचा वेळ, अमूल्य वेळ तुम्ही दिलात. फार मराठी भाषेतले शब्द, तोलामोलाचे शब्द माझ्यासाठी ते व्यक्त केलेत. आणि मला आनंद आयुष्यात जो मिळाला नाही त्यापेक्षा आजच्या या सभेमध्ये माझ्या सत्कार सोहळ्याच्या वेळेला जे तुम्ही बोललात ते मला सगळं आनंदाचे क्षण तुमच्या या भाषणातून, वक्तव्यातून मला मिळाले असे मी समजतो. आणि जास्त वेळ आपला सर्वांचा न घेता नियोजन केलं की आयोजन केलं ते सर्व नेते मंडळी आणि ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, माझं कौतुक केलं. आणि मला उरलेल्या आयुष्यात प्रेरणा देण्याचं काम केलं. मी उरलेल्या आयुष्यात जनहित, लोकहिताचं काम याहीपेक्षा कमी वेळात जास्त करू शकेन अशी सर्वांची भाषणं आणि विचार ऐकून मला प्रेरणा मिळाली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचे मंचकावरील आणि या मैदानावरील सर्व मान्यवरांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय राणेसाहेब. नारायणराव राणेसाहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊ दे. एक कुशल नेतृत्व आपल्या कोकणातलं आहे आणि आम्हाला राणेसाहेब हे नाव ऐकल्यानंतर अभिमान वाटतो. राणेसाहेब ओतप्रोत आनंदानं भरलेलं हे भाषण, आपलं मनोगत संवादाला, या सत्काराला उत्तर दिलं. यानंतर आभार प्रदर्शनाकडे वळूया आपण. मी नितेशजी राणेसाहेबांना हिंदुत्वाचा हुंकार, नितेशजी राणेसाहेब या ठिकाणी आभार प्रदर्शन व्यक्त करत आहेत. मंचावर उपस्थित असलेले सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी, सन्मान्य खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य सुनील तटकरेजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सन्मान्य उदय सामंत साहेब, सन्मान्य आशिष शेलारजी, सन्मान्य आमचे प्रवीण दरेकर साहेब, सन्मान्य प्रसाद लाड साहेब, सन्मान्य आमचे दीपक केसरकरजी, सन्मान्य आमचे सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे सर्व प्रमुख नेते मंडळी, आज आपल्या
आदरणीय राणेसाहेबांच्या 75व्या वर्षाच्या पदार्पणाच्या दिवशी हा जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे त्यासाठी हे सगळे जे प्रमुख मान्यवर इथे आले, राणेसाहेबांना आशीर्वाद आणि मार्गदर्शन आणि शुभेच्छा दिल्या. मी राणे कुटुंबाच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने सगळ्या जणांचा मनापासून आभार मानतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी जाऊन पत्र दिलं आणि साहेबांना विनंती केली. साहेबांनी कुठलाही विलंब न लावता असलेले सगळे कार्यक्रम रद्द करून नितेश मी नक्की येणार हे सांगून साहेब इथे आले. मी मनापासून आपले साहेब मनापासून धन्यवाद देतो. गडकरी साहेबांना तर फक्त एक फोन केला, आपले नितेश कधी आहे, नक्की येतो, राणे साहेबांना सांग मी नक्की येणार आहे असं सांगून हे आमचे सगळेच प्रमुख मान्यवर साहेबांच्या प्रेमाखातीर जे इथे आले, आपण सगळ्यांच्या वतीने राणे कुटुंबाच्या वतीने मी परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय नितेशजी राणे साहेब. या संपूर्ण कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आपण व्यक्त केलं. हा सोहळा तुमच्या उपस्थितीमुळे आणि एकूणच उत्साहाच्या वातावरणामध्ये रंगला, त्यामुळे तुमचे सुद्धा हार्दिक हार्दिक आभार. जमलेल्या तमाम पत्रकारांचे, वृत्तपत्र मीडिया या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. यानंतर लगेचच सोनू निगम लाईव्ह इन कॉन्सर्ट आहे, हा कार्यक्रम सुरू होईल. सोनूजी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, व्यासपीठावर यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. सोनूजी ज्यांच्या सुमधुर आवाजाची आपण सगळेच जण वाट बघतो आहोत, त्या कार्यक्रमाची लगेचच सुरुवात होईल. सोनूजी निगम यांचं या रंगमंचावर आगमन झालेलं आहे. व्यासपीठाचा हा कार्यक्रम समापित होऊन या ठिकाणी हे व्यासपीठ रंगमंचावर परावर्तित होईल आणि आपण सगळेच जण आस्वाद घेऊया या सुंदर कार्यक्रमाचा. मी नंतर विनंती करतो की हे व्यासपीठ लगेचच आपण रंगमंचामध्ये परावर्तित करावं आणि तमाम रसिकांना विनंती आहे की आपण उठून कुठेही जाऊ नका. सोनू निगमजी या ठिकाणी आलेले आहेत आणि नारायणराव राणे साहेबांना ते हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहेत. सोनूजी, तुम्ही या लाईव्ह इन कॉन्सर्टला आलात आणि राणे साहेबांच्या या अमृत महोत्सवी